ज्या दिवशी मला पहिल्यांदा पिरियड झाले, त्या दिवशी मला रिअलाईज झालं की नाही, टीचर बोलली होती दॅट वॉज करेक्ट. सो मी मुलगीच आहे आणि दॅट इज द ट्रूथ, बट आय एम नॉट सॅटिस्फाईड विथ माय आयडेंटिटी. मला एका पुरुषाच्या शरीरात, एका पुरुषाच्या रोलमध्ये मी बसत नाही आहे. काहीतरी चुकतंय. म्हणजे मला जे लोक माझ्या आजूबाजूचे आहेत जे सांगतायत की तुला असं वाटायला पाहिजे या वयात, तुला मुलींकडे अट्रॅक्शन व्हायला पाहिजे, किंवा तुला हे व्हायला पाहिजे, काहीही, त्यापैकी मला काही वाटत नाही आहे. मला इतर गोष्टी वाटतात. हा एक पार्ट आहे त्याचा. सो ट्रान्स विमेन आर म्हणजे दे आर असाइन्ड मेल ॲट बर्थ. होमोसेक्शुअलिटी वॉट आय बिलीव्ह इज, मे बी आय एम रॉंग, बट मला असं वाटतं ते एक सेक्शुअल ओरिएंटेशनमध्ये येतं, लेस्बियन, गेज किंवा मग अदर वॉट एव्हर इट इज. बट ट्रान्समॅन आणि ट्रान्सवुमन मला असं वाटतं पर्सनली की इट इज समथिंग रिलेटेड टू अ जेंडर. खूप लोकांना असं वाटतं की तुम्ही हे फक्त पुरुषांना भुलवायसाठी करताय. नाही, त्यासाठी जनरली लोक ट्रान्झिशनसारख्या म्हणजे खर्चिक, वेळ खाऊ गोष्टींमधनं जात नाहीत. हे म्हणजे स्वतःला खात्री असल्याशिवाय या गोष्टी कोणी पुढे जाऊन करू शकत. मे बी इन दॅट केस वी कॅन कॉल आवर सेल्फ लेस्बियन और मे बी गे, जर आम्हाला ट्रान्झिशन नसतं करायचं असतं तर. ज्यावेळेस डिस्क्लोज करतो आपण आयडेंटिटी आपल्या पॅरेंट्ससमोर, तर ट्रान्समॅन म्हणजे माझ्या फ्रेंड्सपैकी असं झालं की लिटरली मुलगी काय असते हे आम्ही तुला दाखवतो आज रात्री. बापरे. अशा सुद्धा बऱ्याच गोष्टी केसेस झाल्या. हॅलो, नमस्कार. मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या या खास एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप आणि खूप स्वागत करतो. आजचा एपिसोड खरंच खूप खास महत्त्वाचा विशेष असा आहे. आता जगभरात जून महिन्यामध्ये प्राईड मंथ साजरा केला जातो आणि त्यासाठीचा खास विषय घेऊन आज आपण समोर आलेलो आहोत. गेल्या वर्षी आपण होमोसेक्शुअलिटीचा एक जो एपिसोड केला होता, त्याला जो काही प्रतिसाद मिळाला आणि त्याचा जो काही इम्पॅक्ट तळागाळापर्यंत पोचला आणि ज्या पद्धतीनं लोकांनी आमच्यापर्यंत येऊन त्याचा अभिप्राय दिला, त्यासाठी खूप म्हणजे भरून आल्यासारखं वाटतं. म्हणजे गेल्या वेळेस विशाल जो आला होता, विशाल ट्रान्सजेंडर आणि एकूणच LGBTQAI+ कम्युनिटीसोबत खूप काम करतो जवळनं. तर जवळपास त्याच्या ओळखीतल्यांपैकी 200 ते 300 मुलामुलींनी त्यांच्या पालकांना तो एपिसोड दाखवून ते व्यक्त होऊ शकले. आम्हालाही बरेचसे DM झाले. तर या पद्धतीचा इम्पॅक्ट आपल्या पॉडकास्टने होऊ शकतो, याची फार जबाबदारी जाणवली त्यात. तर म्हणूनच आजचा एपिसोड खास वेगळा घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे ट्रान्सजेंडर, पारलिंगी व्यक्तींविषयी आज आपण गप्पा मारणार आहोत, बोलणार आहोत. आणि 2 खास पाहुणे आहेत आपल्यासोबत. आज आपल्यासोबत आहे यशस्वी कुलकर्णी आणि पियुष दळवी. दोघेही ट्रान्सजेंडर कम्युनिटीमधनं आहेत. यशस्वी ही ट्रान्सवुमन आहे आणि पियुष हा ट्रान्समॅन आहे. दोघेही त्या दोघांकडनंच आपण एक्झॅक्टली काय असतं हे ट्रान्सजेंडर कम्युनिटी, कारण आपल्याकडे पुराण काळापासून हिजडा समाज किंवा किन्नर या पद्धतीनं आपल्याला ट्रान्सजेंडर कम्युनिटी आणि या एकूणच कम्युनिटीमधले काही लोक त्यांचे उल्लेख बघायला मिळतात. पण एक्झॅक्टली नक्की काय आहे हे, याचा आज आपण या एपिसोडमध्ये हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करणार. तर दोघांनी खूप स्वागत दोघांचंही. आणि थँक्यू सो मच. आणि मी आधीच सॉरी म्हणतो, म्हणजे चुकून जर माझ्याकडनं काही चुकीचे उल्लेख झाले किंवा आधीच याचा कुठे, ह्या सगळ्याचा अर्थ, या सगळ्याचा उद्देश हा हे सगळं एकूण काय आहे हे समजून घेणं आहे. म्हणजे माझ्यासारखे आणखीन खूपही प्रेक्षक आहेत ज्यांना कदाचित, कारण ट्रान्सजेंडर कम्युनिटी म्हटलं ना तर पहिल्यांदा आमच्यासमोर जे डोळ्यासमोर चित्र येतं ते म्हणजे सिग्नलवर उभे असलेले हिजडे किंवा टाळी वाजवून पैसे मागणारे ते. तर ज्यावेळेस एक शर्ट पॅन्टमधला मुलगा किंवा एक काय टॉप जीन्समधली मुलगी दिसते, त्यावेळेस त्यांना पण ट्रान्सजेंडर म्हणायचं का, इथपासून प्रश्न साधारण लोकांना पडायला लागतो. तर ह्या सगळ्याच विषयांवर आज आपण गप्पा मारूयात. तर एक तर थँक्यू सो मच. जे एक जी टिपिकल ट्रान्सजेंडर म्हटल्यानंतरची जी इमेज डोळ्यासमोर येते ना, तसे तुम्ही दोघेही नाही आहात आणि तुमच्यासोबत ह्या सगळ्या वेगळ्या विषयाचा अभ्यास आणि एक विवेचन करता येईल त्याच्यासाठी थँक्यू दोघांनी. तर मला असं वाटतं सुरुवात आपण इथपासून करू शकलो तर, की ट्रान्सजेंडर म्हणजे नक्की काय असतं. म्हणजे होमोसेक्शुअल्स काय असतात हे आम्हाला एका गेल्या एपिसोडमध्ये कळलं, पण ट्रान्सजेंडर्स म्हणजे एक्झॅक्टली काय. म्हणजे तुम्ही बायफरगेट करून सांगितलंस, म्हणजे तू ट्रान्सवुमनबद्दल सांगू शकलीस आणि तो ट्रान्समॅनबद्दल सांगू शकलास, तर एक्झॅक्टली काय असतं. सो मी ट्रान्समॅनबद्दलच सांगेल. Yes. बिकॉज मी स्वतः एक ट्रान्समॅन आहे. येस.
सो बेसिकली ट्रान्सजेंडर म्हटलं की लोकांना आतापर्यंत तेच माहिती आहे, बिकॉज लहानापासून स्कूलपासून ते आता इवन कॉलेजेसमध्ये पण हो. ज्यावेळेस जेंडर म्हणजे काय असतं तर आपल्याकडे 3च असतात, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी. बरोबर. लोकांना नपुसकलिंगीचा मिनिंग ॲक्च्युलीच माहिती नाही अजून सुद्धा, अद्याप सुद्धा कोणालाच नाही माहिती आहे असं बघायला गेलं तर पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी लोकांना माहिती आहे, हां पॅन्ट शर्ट घालतो म्हणजे मुलगा आहे आणि साडी घालते म्हणजे ती स्त्री आहे. सो दिस इज क्लिअर फॉर एव्हरीवन. सो बेसिकली ट्रान्समॅन म्हणजे एक अशी व्यक्ती जी जेव्हा तिचा जन्म होतो त्यावेळेस ती एक मुलगी असते, अशी मुलगी जी एक आता जर एक ड्रेस घातलेली किंवा साडी घातलेली मुलगी आपण वयात येते त्यावेळेस जसं असतं सेम अगदी तसंच, म्हणजे Biologically woman. हो बायोलॉजिकली वुमन इन शॉर्ट. सो बेसिकली ती मुलगी ज्यावेळेस तिचं एज वाढतं त्यानंतर फिजिकली शी इज नॉट सॅटिस्फाईड विथ द बॉडी. ओके. तिचं जे बॉडी स्ट्रक्चर असतं किंवा मग मनातून किंवा मग एका जे डोक्यामध्ये आपले विचार असतात तर इट इज लाईक की शी इज नॉट कम्फर्टेबल. बेसिकली एक अशी व्यक्ती जी कम्फर्टेबल नाही आहे स्वतःच्या बॉडीसोबत, म्हणजे तिला असं वाटतं की मी एक मुलगा आहे इमोशनली, फिजिकली, सगळ्या बाजूने, बट अनफॉर्च्युनेटली फिजिकली असं बघायला गेलं तर ती एक मुलगी असते. ओके. बट त्याच व्यक्तीला आपण एक ट्रान्समॅन म्हणू शकतो. आणि आता सायन्स एवढं पुढे गेलं आहे की आपण मेडिकल सर्जरीज करून ज्या काही मेडिकल सर्जरीज असतात एक प्रॉपर फिमेल टू मेल ट्रान्झिशन आपण ज्याला म्हणतो, सो तसं सुद्धा आपण करून दॅट पर्सन कॅन बिकम अ ट्रान्समॅन. ओके. सो दिस इज कॉल्ड बेसिकली ट्रान्समॅन. ओके. सो नॉट ओनली असेच लोक नाही जे फक्त सर्जरीज करतात आणि त्यांनाच आपण ट्रान्समॅन म्हणू शकतो. हो. देर आर गर्ल्स हू माइट बी त्यांना असं वाटतं ते एक टॉमबॉय आहेत किंवा लाईक दॅट. सो बेसिकली ट्रान्समॅन म्हणजे तेच की ज्या मुलीला असं वाटतं लहानपणापासून की बाबा मी एक मुलगा आहे आणि इमोशनली सुद्धा एक मुलासारखंच म्हणजे ते वागत असतात बोलताना सोबत, म्हणजे ज्यावेळेस आपण प्रोनाऊन्स करतो एखाद्याशी बोलतो त्यावेळेस सुद्धा मी असा आहे, मी तसा आहे. ती व्यक्ती असं नाही म्हणणार की मी अशी आहे, मी बरी आहे. इट विल बी लाईक मी बरा आहे, मी बाहेर जातोय. ओके. सो एक मुलाचा जो प्रोनाऊन्स आपण म्हणतो ही, हेम किंवा तो, सो बेसिकली ती व्यक्ती स्वतःला तसं प्रोनाऊन्स करते. सो दिस इज वॉट ॲक्च्युअली ट्रान्समॅन मीन. ओके. सो ओके. मी सुद्धा एक ट्रान्समॅनच आहे. सो दिस इज वॉट आय वॉन्ट टू से. ओके. ओके. सो म्हणजे बायोलॉजिकली ज्यावेळेस जन्म झाला होता त्यावेळेस मुलीचा जन्म झाला होता Correct. आणि देन यू फेल्ट की नाही मी मुलगी नाही, मी मुलगा आहे, आणि मग तू काही सर्जरीज ऑपरेशन्स केल्या आणि मग Correct. नाव यू आर अ ट्रान्समॅन. Yes. पण फक्त सर्जरी ऑपरेशन्सची गरज नसते टू बी अ ट्रान्समॅन ऑर टू बी अ Correct. ट्रान्सजेंडर पर्सन. येस. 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 सो लेट्स स्टार्ट विथ ट्रान्सजेंडर. जेंडर आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे सगळ्यांना. ट्रान्स म्हणजे एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे जाणं, म्हणजे ओके. ओके. सो जर आपल्याला ट्रान्सजेंडरच्या अपोजिट शब्द हुडकायचा असेल तर त्याला सिसजेंडर असा शब्द आहे. हो. आणि ट्रान्स वुमन इज समबडी ज्यांना डॉक्टरांनी जन्मानंतर पहिल्यांदा पाहून पुरुष असं हे दिलं होतं, कारण मे बी पीनस होता एटसेट्रा एटसेट्रा. पण आता वाढल्यानंतर, त्यांचं वय वाढल्यानंतर, जसं त्यांना स्वतःचे विचार करायची, स्वतःच्या भावना व्यक्त करायची क्षमता त्यांची निर्माण झाली, तसं त्यांच्या लक्षात आलं की नाही, मला एका पुरुषाच्या शरीरात, एका पुरुषाच्या रोलमध्ये मी बसत नाही आहे. काहीतरी चुकतंय. म्हणजे मला जे लोक माझ्या आजूबाजूचे आहेत जे सांगतायत की तुला असं वाटायला पाहिजे या वयात, तुला मुलींकडे अट्रॅक्शन व्हायला पाहिजे, किंवा तुला हे व्हायला पाहिजे, काहीही, त्यापैकी मला काही वाटत नाही आहे, मला इतर गोष्टी वाटतात. हा एक पार्ट आहे त्याचा. सो ट्रान्स वुमेन आर म्हणजे दे आर असाइन्ड मेल ॲट बर्थ. दॅट्स द लाईक पॉलिटिकली करेक्ट लँग्वेज. या सो आय एम अ ट्रान्स वुमेन. काही काळापूर्वीच मी ट्रान्झिशन सुरू केलं होतं. ओके. ओके. मला एक म्हणजे कायम कन्फ्युजन वाटतं ते म्हणजे ज्यावेळेस होमोसेक्शुअल्स म्हणतो आणि ट्रान्स वुमन म्हणतो, म्हणजे जर मी जन्मलो आहे पुरुषाचा जन्म घेऊन आणि मला असं वाटतंय की मी कम्फर्टेबल नाही आहे या शरीरामध्ये आणि मला पुरुषांकडेच आकर्षण होतं आहे, पण मला तितकी बाई म्हणजे तर मी व्हॉट शुड आय कॉल मायसेल्फ, म्हणजे ट्रान्स पर्सन आणि होमोसेक्शुअल्स याच्यामधला काय फरक असतो? म्हणजे मला प्रायमरी कन्फ्युजन त्याच्यामध्ये वाटतं की असू शकतं कन्फ्युजन की नसतं. ओके. आता जसं मी सांगितलं, होमोसेक्शुअल्स आर जनरली सिसजेंडर. Okay. इट्स नॉट अ कंपल्सरी थिंग, बट असं असू शकतं. आणि त्यांचा डिफरन्स हा सेल्फ आयडेंटिफिकेशनचा असतो मोस्टली. ओके. ओके. म्हणजे भारतात
नालसा जजमेंट नंतर थँकफुली सेल्फ आयडेंटिफिकेशनचा ऑप्शन आहे ट्रान्सजेंडर लोकांना. आणि म्हणजे ह्या स्वतःचा शोध घ्यायच्या गोष्टी आहेत. म्हणजे मला काय वाटतं माझ्याविषयी, ओके. त्यावर मोस्टली ठरतं की तुम्ही स्वतःला होमोसेक्शुअल म्हणता का स्वतःला ट्रान्सजेंडर म्हणता. ऑल्सो हे परत पुढं जाऊन सेक्शुअलिटी वर्सेस जेंडर आयडेंटिटी बरोबर ह्याच्यात बरोबर, होणार आहे. बरोबर त्याच्याबद्दल आपण बोलू शकलो तर, कारण मेजर क्रायसिस तिकडेच होतं. म्हणजे जेंडर आयडेंटिटी जी तुम्हाला ॲट बर्थ दिलेली असते आणि त्याच्यानंतर सेक्शुअल ओरिएंटेशन जे तुमचं स्वतःचं असतं, तर त्याच्यामध्ये जी तफावत जाणवते त्याच्यामधनंच आपल्याला वेगवेगळे काय म्हणूयात स्पेक्ट्रममधली लोकं दिसायला लागतात. एक्झॅक्टली. तर त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलू शकलो तर. सो बेसिकली मला असं वाटतं, जसं आता तुम्ही म्हणालात की होमोसेक्शुअलिटी आणि देन ट्रान्सजेंडर. सो ट्रान्समन आणि ट्रान्सवुमन अद्याप ते म्हणजे आपल्या भारतामध्ये तरी जर मला जेवढं माहिती आहे, तर मला ट्रान्समॅनबद्दल जास्त माहिती आहे. बिकॉज माझे फ्रेंड्स आहेत. बरोबर. वी आर लाईक वन ग्रुप. सो बेसिकली आता जेवढ्या जणांना मी ओळखतो, तर ज्यावेळेस आपण ट्रान्समॅन, पहिली गोष्ट म्हणजे ट्रान्समॅन मोस्टली ओपन अप होत नाहीत, टू बी ऑनेस्ट. त्यांना म्हणजे बाहेर स्वतःला ॲज अ ट्रान्समॅन म्हणून ते कुठे डिस्क्लोजसुद्धा नाही करत, युजली आफ्टर द ट्रान्झिशन. ओके. बिकॉज मोस्टली काय होतं, ट्रान्झिशन झाल्यानंतरला जर तुम्ही एखादं ट्रान्समॅनला बघितलं, तर असं बघून कोणीच बोलणार नाही की हा एक ट्रान्समॅन आहे. हो. इट इज लाईक जोपर्यंत तो सांगत नाही की मी असं काहीतरी केलं आहे, आणि इवन सांगून सुद्धा लोकांना बिलीव्हही होत नाही. हा मोठा जोक आहे. बिकॉज वेन वी गो फॉर द जॉब फेअर ऑर समथिंग लाईक दॅट. सो बेसिकली असं असतं की आता सध्या भारतामध्ये लोकांना बऱ्यापैकी ज्या प्रायव्हेट कंपनीज झाल्या किंवा इवन इन गव्हर्मेंट सेक्टर ऑल्सो, बेसिकली प्रायव्हेट सेक्टर्समध्ये इट इज लाईक की म्हणजे प्राईड मंथ झालं किंवा मग युजली एंटायर इयरमध्ये खूप सारे जॉब फेअर LGBTQI+ कम्युनिटीसाठी असतात. सो त्याच्यामध्ये कसं असतं की ज्यावेळेस असं काहीतरी जॉब फेअर वगैरे असतं, त्यावेळेस आपण म्हणजे फॉर एक्झाम्पल मी जर जातोय त्यावेळेस आणि मी स्वतःला जर सांगतोय की मी ट्रान्समॅन आहे, तर तेव्हासुद्धा लोकांना पण कन्फ्युजन होतं. आणि अशा कुठेतरी गोष्टी येतात त्यावेळेस म्हणजे समजतं की बाबा हा ट्रान्समॅन आहे किंवा मग असं काहीतरी. सो बेसिकली लोकं डिस्क्लोज नाही करत, टू बी ऑनेस्ट. म्हणजे माझ्या मित्रांपैकी मी सांगतोय किंवा मग माझ्यासारखे जे आहेत मी त्यांचं सांगतोय. कारण का, तर आम्हाला बघून युजली कोणाला नाही समजत की आम्ही एक्झॅक्टली असं काहीतरी केलंय, जोपर्यंत आम्ही नाही सांगत. ओके. आणि आता असं बघायला गेलं तर मला असं वाटतं मोस्टली जे ट्रान्समन आणि ट्रान्सवुमन असतात ना, दे आर जस्ट डिड अ ट्रान्झिशन. लाईक एका जेंडरमधून ट्रान्स म्हणजे तेच की म्हणजे आपण एका गोष्टीमधून दुसऱ्या गोष्टी तर मध्ये काहीतरी चेंज करतोय. दॅट्स द मिनिंग ऑफ ट्रान्स, राईट? सो ट्रान्झिशन. सो बेसिकली मला असं वाटतं की म्हणजे ते आपण जे केलंय, सो बट त्यांचं सेक्शुअल ओरिएंटेशन जेव्हा आपण म्हणतो ना, युजली ट्रान्समॅन अँड ट्रान्सवुमनचं जे सेक्शुअल ओरिएंटेशन असतं, इट इज ऑलवेज मोस्टली स्ट्रेट असं असतं. जे हेट्रोसेक्शुअल आपण म्हणतो, एक मुलगा असेल तर तो मुलीकडे अट्रॅक्ट होतो, एक मुलगी असेल तर ती मुलाकडे अट्रॅक्ट होते, जे लोकांचं माइंडसेट आहे युजली. ठीक आहे. सो होमोसेक्शुअलिटी, वॉट आय बिलीव्ह इज, मे बी आय एम रॉंग, बट मला असं वाटतं ते एक सेक्शुअल ओरिएंटेशनमध्ये येतं. लेस्बियन, गेज किंवा मग अदर वॉट एव्हर इट इज. सो जे काही आमचे स्टँड्स आहेत LGBTQI, आय बिलीव्ह दॅट इज कम्स अंडर सेक्शुअल ओरिएंटेशन. बट ट्रान्समॅन आणि ट्रान्सवुमन, मला असं वाटतं पर्सनली की इट इज समथिंग रिलेटेड टू अ जेंडर. बिकॉज वाय, आय नो बर्थच्या वेळेस मी एक फिमेल होतो किंवा मग ही एक मुलगा होती, वॉट एव्हर इट इज. आफ्टर वी डीड ट्रान्झिशन अँड देन नाव वी आय एम बिकेम अ मेल, अँड आय प्राऊड दॅट आय कॅन प्राऊडली से दॅट आय एम अ मेल बिकॉज आय डीड द ट्रान्झिशन. अँड म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की म्हणजे आता मी प्रॉपर जे मला व्हायचं होतं ते मी झालो आहे, अँड आय एम व्हेरी हॅपी फॉर दॅट. इवन वेन आय टॉक अबाउट हर, शी इज ऑल्सो व्हेरी हॅपी विथ हर आयडेंटिटी राईट नाव, वॉट एव्हर इट इज. ठीक आहे, लाईक ट्रान्सवुमन म्हणा किंवा मग फिमेल म्हणा. सो मला असं वाटतं की लाईक आम्ही जे आहोत ते लाईक मला असं वाटतं कुठेतरी वी आर हेट्रोसेक्शुअल. मी स्वतःला म्हणजे आय नो होमोसेक्शुअलिटी म्हणजे ट्रान्सजेंडर येतात, बट स्टील आय बिलीव्ह दॅट मी सुद्धा एक हेट्रोसेक्शुअल आहे, बिकॉज नाव आय फील दॅट आय एम अ मेल. सो मला असं कुठेतरी वाटतं की दॅट्स वॉट. सो दिस इज वॉट माय अंडरस्टँडिंग इज अबाउट जेंडर अँड द सेक्शुअल ओरिएंटेशन, बिकॉज नाव आय गॉट मॅरिड विथ वन सिसजेंडर वुमेन. कॉंग्रॅच्युलेशन्स. I am got married with one cisgender woman. So
this is my journey actually. When I did the transition from the childhood, I used to attract to the girl only. Just because I attract to the girl, because of that I have never did the transition. मी स्वतःला कम्फर्टेबल नव्हतं म्हणून मी, बिकॉज ज्यावेळेस आपण आता मी ज्यावेळेस म्हणजे मी ट्रान्झिशन केलं तर माइट बी पीपल, आपण नंतर त्या टॉपिकवरती येऊस, बट लोकांचं कन्सेप्शन असं असतं की हा म्हणजे ह्याला मुली आवडत होत्या म्हणून ह्याने असं काहीतरी केलं, एखाद्या मुलीसाठी केलं. थँक्यू. बट असं बिलकुल नसतं. मी स्वतः फिजिकली कम्फर्टेबल नव्हतो म्हणून मी केलं. आणि बिकॉज ऑफ दिस कन्सेप्शन्स ओनली देर आर लॉट ऑफ पीपल आर डुईंग सुसाइड्स. दिस इज द मेन रिझन व्हॉट आय बिलीव्ह. बरोबर आहे. बरं झालं हा पॉईंट तू समोर आणलास, कारण खूप लोकांना असं वाटतं की तुम्ही हे फक्त पुरुषांना भुलवायसाठी करताय. नाही, त्यासाठी जनरली लोक ट्रान्झिशनसारख्या म्हणजे खर्चिक, वेळ खाऊ गोष्टींमधनं जात नाहीत. हे म्हणजे स्वतःला खात्री असल्याशिवाय या गोष्टी कोणी पुढे जाऊन करू शकत नाही. मे बी इन दॅट केस वी कॅन कॉल आवर सेल लेस्बियन और मे बी गे, जर आम्हाला ट्रान्झिशन नसतं करायचं असतं तर. बट वी डिड दॅट, सो दॅट मीन्स वी आर नॉट सॅटिस्फाईड विथ आवर बॉडी. देर इज समथिंग मे बी मेडिकली रॉंग, म्हणजे माइंडसेटनुसार जे आपण सायकोलॉजिकली बोलतो. आणि बिकॉज ऑफ दॅट ओनली इफ यू वॉन्ट टू गो फॉर द ट्रान्झिशन, तर त्यावेळेस खूप साऱ्या गोष्टींना आपल्याला फॉलो, आय मीन सायकोलॉजिकल टेट्स, त्याच्यानंतर आपल्या मेडिकल जे बॉडीचे टेस्ट असतात ते सगळं बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. देन ओनली यू विल एबल टू डू युअर ट्रान्झिशन. सो देर आर लॉट ऑफ थिंग्स, म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात, तेव्हा कुठे आपण त्या गोष्टीपर्यंत पोहोचतो की बाबा हा नाव यू कॅन डू द ट्रान्झिशन. डॉक्टरसुद्धा खूप खात्री करून घेतात की बाबा हा कोणत्या तरी कोणाच्या सांगण्यावरनं जबरदस्ती तर नाही करत आहे ना, किंवा एखाद्या सिम्पल गोष्टीसाठी ही व्यक्ती स्वतःच्या बॉडीसोबत इतका, म्हणजे इट इज लाईक तुम्ही एक पूर्ण डेथ होत आहे, म्हणजे एका जेंडरमधून तुम्ही पुन्हा, इट इज लाईक अ रीबर्थ फॉर अस. फॉर मी आय एम जस्ट 5 years old. Because before something, I think 25 years old, 20 years, I live my life as a girl. Because people used to call me girl only. I was boy. For me, I am a boy. But त्यांच्यासाठी मी एक मुलगीच होतो. So this is what the difference is. So now for me, I am 5 years old. मी For तर others, 2 I'm वर्षांची पण 25. नाही आहे मग. वा, मला हा पर्स्पेक्टिव्ह खूपच आवडतोय की ट्रान्सजेंडर हे खरं तर सेक्शुअल ओरिएंटेशनपेक्षा हे जेंडर आयडेंटिटी रिलेटेड आहे. तर त्याच्यामुळे तो जो महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण मी म्हणूनच ते कन्फ्युजन जे आहे की होमोसेक्शुअल्स आणि ट्रान्स पीपल वेगळे का आहेत, खरं तर त्याचं कारण हेच आहे की हे ट्रान्स पीपल आर मोर कनेक्टेड विथ द जेंडर आयडेंटिटी इश्यू, आणि होमोसेक्शुअल्स किंवा बाकी सगळ्या त्या स्पेक्ट्रममधली लोक आर मोर कनेक्टेड विथ द सेक्शुअल ओरिएंटेशन इश्यू. येस. आणखीन एक कायम प्रश्न मला यशस्वीला विचारायचा आहे की कायम ट्रान्सजेंडर म्हटलं ना की ऑल दी इमेज ऑफ ट्रान्सजेंडर पीपल वी हॅव इज आपल्याला जे हिजडे दिसतात ते. तर मग हिजडे आणि ट्रान्स वुमन हे वेगळे कसे असतात की ते एकच असतात? म्हणजे सॉरी मी जर खूप सिली प्रश्न विचारत असेल, पण आमच्याकडे अशी लोकच अवेलेबल मिळत नाहीत ज्यांना आम्ही हे प्रश्न विचारू शकू. ओके, नाही, हा सिली प्रश्न नाही आहे. ओके, ते एकत्र येऊ शकतात, ते म्हणजे एकमेकांच्या खूप जवळ आहेत, त्यामुळे त्यांना वेगळं असं काढून दाखवता नाही येणार. पण ते दोन्ही ट्रान्सजेंडर कम्युनिटीचा पार्ट आहेत. आणि हिजडे हे दे हॅव हिस्ट्री, दे हॅव कल्चर, त्यांचं स्वतःचं म्हणजे त्यांच्या कम्युनिटीचे गाईडलाईन्स, नियम, त्यांच्या स्वतःच्या रिच्युअल्स, अशा भरपूर गोष्टी आहेत. वेरॅज नवीन पद्धतीचं ट्रान्झिशन, म्हणजे आत्ता मी ज्या मार्गावर चालते आहे, हे 1970च्या आसपास इन्व्हेंट केलं होतं. म्हणजे हॉर्मोन्स, सर्जरीज, या गोष्टी. सो या, दॅट्स द डिफरन्स. ओके, म्हणजे दोन आयडिओलॉजिकल डिफरन्सेस जसे असतात तसे, म्हणजे दोन वेगवेगळ्या वे ऑफ लिव्हिंग्स आहेत. म्हणजे म्हणजे ते एक कम्युनिटी म्हणून ऑपरेट करतात, जिथे ज्या कम्युनिटीत जातात मग त्यांचे रिच्युअल्स आहेत, कल्चर्स आहेत, त्याचा एक पद्धत आहे. चॉईसवर पण येतं हे सगळ्यात शेवटी. म्हणजे एखादा माणूस ठरवू शकतो की मला स्वतःला हिजडा कम्युनिटीचा पार्ट म्हणून पाहायचं नाही आहे, आणि तो रिस्पेक्टफुली तसं सांगू शकतो. पण और समबडी कॅन चूज टू बी पार्ट ऑफ इट. या, येस. ओके, इंटरेस्टिंग. आता आपण ट्रान्झिशनबद्दल बोलत होतो, म्हणजे तुम्ही दोघांनी पण ट्रान्झिशन केलं आहे आणि ती प्रोसेसबद्दल सांगितली. आता पियुष बोलताना पण म्हणाला की इट्स ऑलमोस्ट लाईक अ रिबर्थ. आधीचा जो काही जन्म होता त्याचा मृत्यू होतो आणि नवीन जन्म सुरू होतो. तर ते ट्रान्झिशनची, मेडिकल ट्रान्झिशनची प्रोसेस नक्की काय असते? कारण त्याबद्दल आम्हाला काहीच माहीत नाही आहे. म्हणजे तुम्ही दोघांनी पण, म्हणजे तू मेल ट्रान्झिशनची प्रोसेस आणि तू फिमेल ट्रान्झिशनची प्रोसेस सांगू शकलात तर. सो बेसिकली फर्स्ट थिंग इज, दोघांना पण खूप पेनफुल असतं, हिलासुद्धा आणि मलासुद्धा. इट इज व्हेरी पेनफुल प्रोसेस. आणि
यांचं वेगळं असतं, आमचं वेगळं असतं. ठीक आहे. सो ट्रान्सप्लांटबद्दल जर म्हटलं तर सगळ्यात पहिली स्टेप ऑलवेज तीच असते की स्वतःसाठी उभं राहायचं, टू बी ऑनेस्ट. ठीक आहे. स्वतःला आधी समजून घ्यायचं की बाबा मला हे काहीतरी करायचं आहे, आणि मग स्वतःला समजवणं तेच खूप पहिली गोष्ट म्हणजे खूप मोठं चॅलेंज असतं. कारण टू बी ऑनेस्ट मी जेव्हा लहान होतो ना, मला इंजेक्शनचं फक्त सुई बघूनच मी रडायला सुरुवात करायचो. आणि आता मला मी इमॅजिन सुद्धा नाही करायचं तेच इंजेक्शन मी दर 21 दिवसांनी स्वतःला घेतोय, बाय ओन सेल्फ ऑल्सो समटाईम्स. बिकॉज ज्यावेळेस आपलं कोविड चालू होतं तर त्यावेळेस डॉक्टर्स वगैरे बाहेर पडता नव्हतं येत. सो ज्यावेळेस आपण ट्रान्झिशन करतो, सो बेसिकली मतलब स्टार्टिंगपासूनच सांगेल मी. सो एक ट्रान्समॅन जर त्याला ट्रान्झिशन करायचं असेल, सो फर्स्ट थिंग इज सायकोलॉजिकल टेस्ट वगैरे असतात. तर पहिलं आपल्याकडे म्हणजे सायकेट्रिक्सकडे जावं लागतं. दिस इज द फर्स्ट प्रोसेस. ठीक आहे. सो फर्स्ट यू हॅव टू गो टू द सायकेट्रिक्स. देन तिथे आपल्याला 3 टेस्ट असतात, आणि त्याच्यासाठी लाईक असं काही ब्लड वगैरे नाही घेत. सायकोलॉजिकल आपला माइंडसेट काय चालू आहे ते म्हणजे जाणून घेण्यासाठी डॉक्टर प्रयत्न करतात. सो त्या 3 टेस्ट तुम्हाला द्याव्या लागतात. काही क्वेश्चन्स त्याच्यामध्ये असं असतात जे रिपीटेड असतात. एकच क्वेश्चन तिसऱ्या पाण्यावरती पण तेच क्वेश्चन असतं. म्हणजे ती सायकोलॉजी त्यांना जाणून घ्यायची असते की नक्की या माणसाला काय करायचं आहे. देन आफ्टर दॅट वेन आय डेड दॅट टाईम मला असं सांगितलं होतं की तू मुलगा काढ, म्हणजे ड्रॉइंग. मला असं पेज दिलं ब्लँक त्यांनी त्या टेस्टमध्येच. इट इज अ पार्ट ऑफ द टेस्ट ओनली. MMP आहे, ROR, आणि देर इज वन मोर टेस्ट. सो ह्या 3 टेस्ट असतात. तर त्यांनी मला एक कोरं पान दिलं होतं, त्याच्यावरती मला ड्रॉइंग काढायला सांगितलं की तू मुलगा काढ. मी काढलं. मग मला सांगितलं तू मुलगी काढ आता. मी परत मुलगी काढली. मुलगी काढताना मी जी मुलगी होतो त्यावेळेस मी तीच काढली होती. म्हणजे माझ्यासाठी तो मुलगा आणि ती मुलगी दोन्ही सेमच दिसत होते. सो दॅन डॉक्टर आस्क्ड की ही तर मुलगी आहे, मग हिची केस असे तू असं बॉबकट का ठेवलंय त्या मुलीला. देन दे स्टार्टेड आस्किंग क्वेश्चन्स ऑन दॅट. सो मग तिथे ते लोक आपल्याला म्हणजे माइंडसेट आपलं चेक करतात त्या गोष्टीमध्ये. इवन देर आर लॉट ऑफ क्वेश्चन्स दे विल आस्क इन दॅट टेस्ट. सो मग तिथे आपल्याला ते आन्सर्स म्हणजे असं आपण ज्यावेळेस CETची वगैरे इंजिनिअरिंगची एक्झाम देतो तेव्हा मल्टिपल चॉईस क्वेश्चनमधून टिकमार्क करायचं असतं. काइंड ऑफ दॅट क्वेश्चन्स असतात. सो यू हॅव टू मल्टिपल चॉईसमधून ते एखादं सिलेक्ट करायचं असतं. सो त्या टेस्ट झाल्या की मग तुमचा रिपोर्ट येतो. यू विल गेट द GID. पहिला GID बोलायचे, आता काहीतरी वर्ड चेंज झालाय, जेंडर आयडेंटिटी डिस्फोरिया सर्टिफिकेट पहिला बोलायचे. आता आय थिंक त्या वर्ड काहीतरी चेंज झालाय त्याला. सो तुम्हाला ती सर्टिफिकेट मिळते. एक साधारण तुम्ही आज टेस्ट दिली तर एक 7-8 दिवसामध्ये तो रिपोर्ट येतो, अँड देन यू विल गेट द सर्टिफिकेट. तर मग त्याच्यामध्ये समजतं की म्हणजे फेमिनिझम किती आहे, त्याच्यानंतरला जे मॅस्क्युलिन म्हणजे मुलांचे जे आपण म्हणतो जसं की मी फिमेल टू मेल करतोय, तर ते बऱ्याच गोष्टी त्या रिपोर्टमध्ये असतात. देन इट इज लाईक तुम्हाला जेंडर आयडेंटिटी डिस्फोरिया सर्टिफिकेट मिळते, GID. सो दिस इज द फर्स्ट स्टेप. आफ्टर दॅट ते तुम्हाला मग डॉक्टरचे प्रेफरन्स देतात की फॉर द हार्मोनल थेरपी. सो देन यू कॅन गो फॉर द हार्मोनल थेरपी. हार्मोनल थेरपी म्हणजे काय? हार्मोनल थेरपी इन द सेन्स बिंग अ ट्रान्समॅन मरेपर्यंत तुम्हाला इंजेक्शन्स घ्यावे लागतात. सो इंजेक्शन कॉस्ट अराउंड देर आर मी नाव नाही डिस्क्लोज करू शकत इंजेक्शनचं, बिकॉज बाकी जण असतात ते नाव लगेच सर्च करून. सो देर आर डिफरंट इंजेक्शन्स, 2 to 3 इंजेक्शन्स आर देअर. सो बेसिकली अकॉर्डिंग टू द डॉक्टर ते आपल्याला सांगतात की म्हणजे हे इंजेक्शन आहे. तर पहिला तर आपल्या टेस्ट होतात. सो बऱ्याचशा टेस्ट लिहून देतात. देन यू हॅव टू डू दॅट टेस्ट. रिपोर्ट प्रॉपर असतील then they will suggest ki you can go with the hormonal therapy. So then they start the injections. So basically ट्रान्समॅनना कसं असतं, पहिले 3 महिने फक्त 1 mgच्या इंजेक्शनवरती, 100 mlच्या इंजेक्शनवरती काहीतरी 100 mgचं इंजेक्शन असतं 1 mlचं, तेच देतात फॉर 3 months. म्हणजे 1 महिन्याचा गॅप देऊन. आफ्टर दॅट दे विल इन्क्रीज द डोस. आणि त्या हार्मोनल इंजेक्शन नंतर काय परिणाम व्हायला? सो बेसिकली पहिला तर आवाज चेंज होतो. म्हणजे मी ज्यावेळेस पहिलं इंजेक्शन घेतलं होतं, मी दुसऱ्या दिवसापासूनच माईकवरती हॅलो माईक चेक आय यूज टू डू दॅट. म्हणजे आवाजमध्ये काय डिफरन्स आहे. बट हाला की 3 महिने मला काहीच नाही डिफरन्स जाणवला, टू बी ऑनेस्ट. 100 mgचं इंजेक्शन होतं त्याच्याने. आफ्टर दॅट ज्यावेळेस माझं इंजेक्शन वाढवलं, इन्क्रीज केलं, 250 mg केलं, देन ऑन द फर्स्ट इंजेक्शन ओनली आय स्टार्टेड, म्हणजे आवाज थोडा एकदम बदलला. म्हणजे असं वाटतं आवाज बसलाय एकदम, कमी जास्त फ्रिक्वेन्सी. देन आफ्टर दॅट जे मासिक पाळी आपण म्हणतो, जे ट्रान्समॅनना बिकॉज
एनिवेज फिमेल बॉडी होती तर मासिक पाळी वगैरे येते. सो बेसिकली ते बंद होऊन जातं. 1-2-3 महिन्यामध्ये इट विल गेट स्टॉप ओके. ऑटोमॅटिकली. त्या Okay. इंजेक्शन्सने बंद होऊन जाते ते. देन आफ्टर दॅट तुम्हाला हेअर ग्रोथ, जे आता मला दाढी वगैरे दाढी दिसते, यायला लागेल. तर प्रॉपर दाढी वगैरे येते. आणि दाढी इज टोटली डिपेंडिंग अपॉन तुमचं जेनेटिक्स. म्हणजे आता तुमच्या आजोबांना, पप्पांना वगैरे जशा प्रकारे असेल तर ते त्याच प्रकारे येतात. तर काही जणांना खूप जास्त पण दाढी येते, काही जणांना जरी इंजेक्शन घेतलं तरी येत नाही. येत नाही. ते सो तुमच्या इट टोटली geneticsवर डिपेंड्स depend अपॉन द करतं. जेनेटिक्स जेव्हा तुम्ही इंजेक्शन स्टार्ट करता. हम्म. सो मग दाढी वगैरे त्याच्यानंतरला थोडं बॉडीमध्ये चेंजेस यायला, म्हणजे म्हणजे बोलतात ना मेल बॉडी जसं असतं तर थोडं बऱ्यापैकी चेंजेस यायला स्टार्ट होतात. हम्म. हाईट वगैरे काही वाढत नाही, ते लोकांचं रॉंग म्हणजे हे आहे की म्हणजे हाईट वाढते वगैरे, असं काही होत नाही. म्हणजे इंटरनली म्हणजे हार्मोन्समध्ये म्हणतात ना फिमेल आणि मेल हॉर्मोन्स जसे म्हणतात, हो, तर हो. ते लाईक फाईट करायला स्टार्ट होतात. अँड देन कुठेतरी मग ते फिमेल चं जे आपलं बिहेवियर असतो तो कमी होत जातो. अँड देन युजली ट्रान्समॅनना इंजेक्शन घेतल्यानंतरला खूप ॲग्रेसिव्ह बनतात. ओके. जो पिरियड असतो, म्हणजे मी आज जर इंजेक्शन घेतोय तर युजली मला असं बिलीव्ह आहे, इवन बऱ्याच माझ्या मित्रांना सुद्धा, की ॲग्रेसिव्हनेस खूप वाढतो आमच्यामध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल इफ आय एम करेक्ट देन आय एम करेक्ट. इट इज लाईक दॅट. सो म्हणजे खूप जास्त त्यावेळेस, आणि परत मग थोडंसं डिप्रेस झाल्यासारखं वाटतं, तर तो कुठेतरी. बट ज्यावेळेस चेंजेस म्हणतो तर इट इज क्वाईट म्हणजे म्हणजे म्हणतात ना असं खूप एक्सायटेड असतं की आता मला काय होईल इंजेक्शन घेतल्यानंतर, आता मला इथे केस येतील की नाही, आता मी काही काही जणांची केस पण जातात. सो तो पण प्रॉब्लेम होतो आमच्यामध्ये. सो बेसिकली दिस इज वॉट एक्झॅक्टली द हार्मोनल थेरपी. ओके. सो हे 21 दिवसांनी आपण घेतो, काही जण 15 दिवसांनी घेतात, ॲज पर डॉक्टर जसं डॉक्टर जे काही आपल्याला suggest सांगतात करतात. तसं. ठीक आहे. सो दिस इज कॉल्ड हार्मोनल. इवन जेनेटिक्समध्ये पण वगैरे स्टार्टेड, म्हणजे ट्रान्समॅनचं असं आहे, डिफरन्स स्टार्ट होतो. म्हणजे देर आर डिफरंट थिंग्स विल हॅपन आफ्टर टेकिंग द इंजेक्शन. ओके. तर ही हार्मोनल थेरपी झाली. Yes, this is आणखीन called काय hormonal. याचा पुढचा आफ्टर टप्पा असतो? दॅट लाईक काही जण असतात जे हार्मोनल थेरपी झाली की लगेच सर्जरीसाठी, म्हणजे करता करता सर्जरीसाठी जातात. Okay. बट युजली ॲटलिस्ट 1 year यू शुड बी ऑन अ टी शॉट्स हार्मोनल थेरपीवरती, अँड देन यू कॅन गो हेड विथ द सर्जरी. सो देन त्याच्यानंतरला मग वेगवेगळ्या सर्जरीज आहेत, जसं की टॉप सर्जरी, देन जे आपण गर्भपिशवी वगैरे म्हणतो त्याच्यासाठी एक सर्जरी वेगळी मध्ये असते. काढून टाकलं जातं येस पूर्ण? येस, टोटली Okay. त्याच्या ट्यूब्स वगैरे जे काही असतं सगळं इट इज दे विल रिमूव्ह एव्हरीथिंग. ओके. देन त्यानंतर मग बॉटम सर्जरी. ओके. सो इट इज 3 ह्या सर्जरीज मेन असतात. सो पहिली सर्जरी इट इज अ टॉप, त्याचे पण बरेच टाईप्स आहेत. त्याच्यानंतरला दुसरी जी म्हणालो मी गर्भपिशवी वगैरे रिमूव्ह करतात, दॅट इज अ सेकंड वन, अँड द थर्ड वन इज बॉटम सर्जरी. ओके. सो दिस इज द बेसिकली सिक्वेन्स फॉर द सर्जरीज अँड ऑल. एकाच ह्याच्यात सगळं नाही होत, ओके. त्याला वेळ लागतो. सो इट टेक टाईम, बिकॉज ज्यावेळेस आपण नॉर्मली हात जरी कापला तरी ते हील होण्यासाठी बरेच दिवस लागतात. सो आता ट्रान्झिशन म्हटलं की त्याच्यामध्ये पूर्ण बॉडीवरती लाईक स्टिचेस अँड ऑल इट विल कम. सो इट टेक टाईम. सो बेसिकली मी जर आता टॉप सर्जरी 1 वर्ष आधी केली आहे तर 6 महिन्यानंतरला आय कॅन गो विथ द सेकंड सर्जरी, Okay. देन बॉटम सर्जरी. सो इट इज लाईक दॅट. सो दिस इज द प्रोसेस फॉर द ट्रान्झिशन फॉर ट्रान्समॅन. बापरे. म्हणजे त्याच्यामध्ये जेनिटल्स रिमूव्हल पासून Yes, yes, सगळं. मग नवीन जेनिटल्स, Yes, म्हणजे yes, जर yes, yes. पुरुषापासून स्त्रीकडे जर जायचं असेल, रिकन्स्ट्रक्शन, reconstruction, दॅट्स अ yeah. बेटर वर्ड. So basically this is what for the trans man. ओके. आणि म्हणजे ते पूर्ण ट्रान्झिशनची फेज किती मोठी असते? It depends. So basically आता जर काही काही जण असतं त्यांचं एक सर्जरीचा जर पार्ट आपण म्हटलं तर प्रोबॅबली 1-1.5-2 वर्षामध्ये सुद्धा संपवतात. ओके. बट आय बिलीव्ह की तसं नाही केलं पाहिजे, बिकॉज आपण जर एवढी मोठी स्टेप घेतोय तर कुठेतरी आपलं ते म्हणजे यू शुड स्ट्रॉंग फॉर, म्हणजे एक सर्जरी झाल्यानंतरला ॲटलिस्ट 1 वर्षाचा गॅप घेऊन देन यू शुड गो फॉर द सेकंड सर्जरी. बिकॉज जर घाई केली तर कुठेतरी आपण मग ते फिजिकली म्हणा किंवा मग मेंटली सुद्धा आपण कुठेतरी कमजोर होत जातो. सो वी शुड बी स्ट्रॉंग, सो देन यू शुड गो. सो बेसिकली इट डिपेंड्स अपॉन पर्सन टू पर्सन, की बॉडी टू बॉडी पण डिपेंड करतं. की आता जसं की मी टॉप सर्जरी केली तर देर आर 2 टाईप्स ऑफ सर्जरी. एक असतं कीहोल आणि एक असतं डबल इन्सेशन. सो आय गो फॉर द डबल इन्सेशन बिकॉज मला डबल इन्सेशनच करायचं होतं. सो बेसिकली आय गो फॉर दॅट. सो त्याच्यामध्ये कसं असतं, काही जणांना 3 महिने बेड रेस्ट लागते आणि माझ्यासारखे असतात ते 15 दिवसात चालायला लागतात. ओके. सो इट इज लाईक दॅट. सो डिपेंड अपॉन बॉडी टू बॉडी. सो प्रत्येकाचं वेगवेगळं म्हणजे तो ट्रान्झिशन पिरियड असतो की म्हणजे या पर्सनला एवढा वेळ लागेल किंवा डिपेंड. ओके. ओके. आणि अजून एक म्हणजे ते पूर्ण ट्रान्झिशन झाल्यानंतर, म्हणजे आधीची जी काही तुमची फिमेल बॉडी असेल किंवा मेल बॉडी असेल आणि आता ऑपरेशन नंतरची जी बॉडी आहे ते कम्प्लीट फिमेल आणि कम्प्लीट मेलकडे जाते, की आधीच्या बॉडीमधले पण काही ट्रेट्स कॅरी करतो त्याच्यामध्ये?
मला तरी असं वाटतं की कम्प्लिटली म्हणजे मला व्हॉट आय बिलीव्ह इज माझ्या बाबतीमध्ये मी माझं सांगतोय फक्त. मला असं वाटतं की माझं तरी मी ज्याच्यानंतर केलं सो मला असं म्हणजे मी तर फिजिकली सुद्धा मी पूर्ण चेंज झालो आहे आणि मेंटली तर मी पहिल्यापासूनच चेंज होतो त्याच्यामुळे त्याच्यात काही प्रश्नच नाही. ओके बट आय बिलीव्ह की माझं तरी असं वाटतं की मी कम्प्लिटली पूर्ण चेंज झालो आहे. ओके ओके येस यशश्री. हे डिपेंड करतं पूर्णपणाची व्याख्या काय आहे, पूर्ण पुरुषाची व्याख्या काय आहे, पूर्ण स्त्रीची व्याख्या काय आहे, Fair. त्यावर या बरोबर, गोष्टी डिपेंड बरोबर. करतात. या तू तुझ्या एकूण माझ्या फिमेल ट्रान्झिशनची ट्रान्झिशन बद्दल तू प्रोसेस खूप लांबलचक प्रोसेस आहे ही. सुरुवात आधी म्हणजे मी काय केलं ते मी सांगू शकते येस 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 प्लीज. कारण मला इतर लोकांचं माहिती नाही आहे. मी 18 वर्षांची असताना मी घरात सांगू शकले आणि माझ्या आईने ॲक्सेप्ट केलं बऱ्याच लवकर. ती मला एका सायकॉलॉजिस्टकडे घेऊन गेली आणि ॲक्च्युली चांगला सायकॉलॉजिस्ट मिळाला मला नशिबानं, कारण काही भयंकर गोष्टी होऊ शकतात. सायकॉलॉजिस्ट शॉक थेरपीपासनं काही प्रिस्क्राईब करू शकत होते, आता थँकफुली करू शकत नाहीत. पण तर तिथनं सुरुवात होते. पहिल्यांदा आपण सायकॉलॉजिस्टला भेटतो, ते काही टेस्ट करतात. त्यानंतर त्यांच्या ओपिनियननुसार ते ओके या व्यक्तीला जेंडर इनकॉन्ग्रुअन्स आहे. नवीन शब्द इनकॉन्ग्रुअन्स. ओके हा शब्द स्पेसिफिकली इट्स व्हेरी क्लोज टू जेंडर डिस्फोरिया, बट it doesn't have that negative connotation, I think. It's Okay. just an observation. I'm not feeling like the gender I'm told, or I'm not feeling like the gender I'm supposed to be. That's incongruence. Okay. And gender dysphoria is sort of like I don't feel happy with the gender that I am. ओके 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 सो हे एकदा करायचं असतं, म्हणजे एक सायकॉलॉजिस्ट, त्यानंतर परत हे दुसऱ्या सायकॉलॉजिस्टकडे जाऊन क्रॉस चेक केल्यासारखं परत या सगळ्यातनं जावं लागतं. म्हणजे याला भरपूर काळ जातो, कारण या सगळ्या काळात सायकॉलॉजिस्ट तुम्हाला डिप्रेशन आहे का, तुम्हाला अँझायटी आहे का, तुम्हाला बॉडी डिस्मॉर्फिया आहे का, तुम्हाला इतर कुठल्या मेंटल हेल्थ इश्यूज आहेत का, या सगळ्या गोष्टींची म्हणजे खूप तपासणी करून घेतात. बारकाईनं तपासणी करून घेतात. हे सगळं झालं की 2 सायकॉलॉजिस्टचं सर्टिफिकेट मिळालं की तुम्ही एंडोक्रिनॉलॉजिस्टकडे जाऊ शकता. एंडोक्रिनॉलॉजिस्ट इज बेसिकली अ डॉक्टर हू नोज ऑल अबाउट हॉर्मोन्स, सगळी हॉर्मोन्स. त्यानंतर ओके मेल टू फिमेल ट्रान्झिशनचे म्हणजे एंडोक्रिनॉलॉजिस्ट नंतर बरेच रूट्स आहेत. म्हणजे काही लोकांना इंजेक्शन्स सोपी वाटतात, काही लोकांना गोळ्या घेणं सोपं वाटतं, काही लोकांना क्रीम्स सोपी वाटतात. ते मग तुम्ही आणि तुमचा डॉक्टर यांच्यामध्ये जे ॲग्रीमेंट होईल त्यानुसार करता येतं ते. सो बेसिकली मी इंजेक्शन्सपासून सुरुवात केली. सो एक्झॅक्टली ऑपोजिट ऑफ हेम, तू टेस्टेस्ट्रॉनचे शॉट्स घ्यायला सुरुवात केलीस. आय स्टार्टेड विथ टेस्टेस्ट्रॉन सप्रेसिंग शॉट्स. ओके आणि मी काहीतरी 20 वर्षांची होते. सो दॅट्स वेअर वी स्टार्ट. आणि साधारण 6 महिने पहिले म्हणजे फक्त त्या शॉट्सवरच होते मी. आणि त्यानंतर मग हळूहळू एस्ट्रोजन, फिनेस्ट्राईड. एस्ट्रोजन इज द ॲक्च्युली फिमेल हॉर्मोन दॅट डज most of the things. Finasteride it's a hair loss drug, but it also has a side effect of creating man boobs. ओके Yeah, so that's why it's prescribed. आता मी एवढ्याच याच्यावर आहे. ओके ओके तर या पद्धतीनं ते ट्रान्झिशन होतं. आणि सर्जिकल प्रोसिजर्स काय असतात? सर्जिकल प्रोसिजर्स ही बरीच पुढची गोष्ट आहे. आज ट्रान्झिशन म्हणजे त्या हॉर्मोन्स आणि सोशल आयडेंटिटी ह्या दोन्ही गोष्टी ॲटलिस्ट 1 वर्ष तुम्ही कंटिन्यू करू शकला तर तुम्हाला सर्जरीचा विचार करता येईल. जनरली असा ॲडवाईस आहे की ओके 1 वर्ष अगदी हे करू नका, जरा जास्त पिरियड द्या, स्वतःला तेवढा वेळ द्या, स्वतःला तेवढा म्हणजे स्वतःला समजून घ्यायची हे द्या जागा. ओके सर्जरीमध्ये मग 2 सर्जरीज आहेत. एक तर ब्रेस्ट ऑगमेंटेशन, एक्झॅक्टली ॲज इट साऊंड्स, ते चेंज युअर ब्रेस्ट. त्याचे पण बरेच म्हणजे बेसिकली 2 प्रकार आहेत. यू कॅन ॲक्च्युअली गो फॉर इम्प्लांट्स और यू कॅन गो फॉर फॅट ट्रान्सफर्स. ओके ओके इम्प्लांट्समध्ये पण परत 2 प्रकार आहेत, सेलिन अँड सिलिकॉन. इंटरनेटवर भरपूर म्हणजे भारतातली त्रिनेत्रा हलदार गुमरजू तिनं तिचं सगळ्या ट्रान्झिशनची जर्नी इंटरनेटवर आहे तशी शेअर केली. म्हणजे प्रत्येक डिटेल आपण बघू शकतो, इतकी जवळची
खूप खूप शौर्य लागतं. तसेच परदेशातले पण लोक आहेत ज्यांनी हे सगळं डॉक्युमेंट केलं आहे. ओके, दॅट्स द टॉप सर्जरी फॉर मेल टू फिमेल ट्रान्झिशन. तशीच एक बॉटम सर्जरी पण असते. इट्स कॉल्ड वजायनोप्लास्टी. या ओके ओके. तुमचे बेसिकली जेनिटल्स रिकन्स्ट्रक्ट केले जातात त्याच्यावर. Yeah, exactly. ओके ओके. या सगळ्यामध्ये ना मला असा कायम प्रश्न पडतो की ॲट वॉट टाईम तुम्हाला असं रिअलाईज व्हायला लागतं की तुम्ही ज्या बायोलॉजिकल जेंडरमध्ये तुमचा जन्म झाला आहे ते तुमचं जेंडर नसून माझं हे वेगळं जेंडर आहे. म्हणजे हे फक्त वेगळ्या म्हणजे आता पण मगाशी खरं तर त्याच्याबद्दल थोडं बोललो, पण हे फक्त वेगळ्या जेंडरबद्दलचं अट्रॅक्शन नाही तर स्वतःबद्दलच. मग मी या बॉडीमध्ये आहे हे तुम्हाला कधी लक्षात यायला लागतं किंवा हे कधी कळायला लागतं आणि वेन यू गेट व्हेरी शुअर ऑफ इट. म्हणजे ती प्रोसेस आणि ती जर्नी कधी असते. कारण जेव्हा तुम्ही शुअर होता तेव्हाच तुम्ही लोकांना सांगू शकाल आणि तेव्हाच तुम्ही मग ते काही त्याच्यावर ट्रीटमेंट करायची आहे, ऑपरेट करायचं आहे, जेंडर चेंज करून घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागता. पण ज्यावेळेस तुम्हाला स्वतःला समजण्याची ती प्रोसेस कशी असते आणि ते कसं कळतं? सो बेसिकली इफ आय टॉक अबाउट माय सेल्फ, हो. सो लहानपणी जसं मी म्हटलं की लहान मुलाला तर तसंही कळत नाही की काय स्त्री असते काय. स्कूलच्या बुक्समध्ये तर आपण तसं पण होमवर्क करताना लिहितो, बट स्टील आपल्याला तरीसुद्धा लहान असताना काही कळत नाही स्त्री असतं आणि काय पुरुष असतं किंवा काय जेंडर आहे ते. सो मी लहान होतो त्यावेळेस, टू बी ऑनेस्ट, टिल 8th स्टँडर्ड आय वॉज कन्फ्युज्ड. म्हणजे मला कन्फ्यूज ते पण मी 8वीला असताना कन्फ्यूज झालो. त्याच्या आधी आय यूज टू लाईक मी मुलगाच आहे. कारण लहानपणापासून ज्यावेळेस म्हणजे मी मम्मी मला ठेवतानाच म्हणजे असं मुलासारखंच ठेवायची. आणि बिकॉज मम्मी ठेवायची म्हणून पण असं नाही, मला लहानपणी असताना म्हणजे ते स्कर्ट वगैरे जे म्हणतात ना ते लग्नामध्ये वगैरे, हां, तर ते मला ज्यावेळेस द्यायचे ना तर मला ते बिलकुल आवडायचं नाही. म्हणजे मला मुलांचेच कपडे असं पाहिजे असंच नेहमी असायचं माझं. अगदी लहान होतो, मला आठवतं आहे आता सुद्धा ते. सो त्यावेळेस मला असं वाटायचं की मी मुलगाच आहे. दॅट टू द प्लस थिंग वॉज आय वॉज इन द स्कूल जिथे मी गुरुकुलला होतो. म्हणजे मी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये एक गुरुकुल आहे, तसं दुसरं मुंबईला सुरुवात झाली होती, स्वामी विवेकानंद गुरुकुल म्हणून. तर मी गुरुकुलला होतो. सो बेसिकली तिथे कसं होतं, जे मुली आणि मुलांचे जे शाळेचे कपडे होते ना तर ते सेम होते. इट इज लाईक ट्रॅक पॅन्ट आणि आम्हाला टी शर्ट वगैरे असं होतं. ओके. तर त्याच्यामध्ये आय वॉज व्हेरी कम्फर्टेबल. तर मी त्या स्कूलमध्ये असल्यामुळे ना, आणि माझे मित्रांकडे म्हणजे मुलांसोबतच माझं जास्त क्या बाई कैसा आहे, म्हणजे मुंबईची भाषा आमची. सो मग ते लहानपणापासूनच मी तसाच, म्हणजे त्याच्यामुळे मला बिलकुल असं माहितीच नव्हतं की काय हे म्हणजे फिमेल. मी वॉशरूमला सुद्धा मुलांच्याच वॉशरूममध्ये जायचो, टू बी ऑनेस्ट. मी तसंच जायचो आणि फक्त तिथे म्हणजे कन्फ्यूज तर असायचो. म्हणजे त्या वॉशरूमला गेल्यानंतरला थोडंसं असं वाटायचं, पण आय वॉज लाईक हां ठीक आहे, मी आतमध्ये जातो वगैरे. इट इज लाईक दॅट लहानपणी. देन त्याच्यानंतरला 7thला असताना मला आठवते माझ्या टीचर होत्या एक. तर मासिक पाळीवरती शाळेत असताना मुलींना म्हणजे एक लेक्चर्स असतात एक 7th किंवा 6th स्टँडर्डला. तर सगळ्या मुलींना घेऊन जात होते आणि मी उठतच नव्हतो तिथून. मी कशाला जाऊ म्हणून मी नव्हतं उठत. तर टीचर आली. त्या दिवशी पहिल्यांदा माझी टीचर माझ्यावरती ओरडली आणि ती मला खेचत घेऊन गेली की चल करून. तर देन आय वॉज लाईक, माझ्या मित्रांना मी सांगितलं की तुम्ही थांबा, मी जाऊन येतो, बघतो ह्या मुलींना का घेऊन जातात, तर मी पण जातो. आणि तेव्हा त्या वयात असताना म्हणजे 7वीला असताना आय थिंक सो. सो आमच्या वर्गातली एक मुलगी मला आवडायची. सो ती पण होती म्हणून मी म्हटलं की हां मी जातो, ती आहे तिथे तर मी जातो. तर मग मी गेल्यानंतरला मग ते सगळं असं दाखवायला लागले. मग ते असं हे असं लावतात तसं आहे वॉट एव्हर, दे स्टार्टेड एक्सप्लेनिंग. देन आय वॉज, मी ऐकत होतो. ते झाल्यानंतर ते सगळ्यांना एक ते सॅनिटरी पॅड देतात लेक्चर ते झाल्यानंतर. तर क्यूमध्ये उभं झाल्यानंतरला त्यांनी मला पण दिलं. तर मी अजून 4-5 त्यांच्याकडनं घेतले, अजून द्या ना जरा 4-5 का. तर आणि मग मी बाहेर आलो आणि माझे मित्र होते, त्यांना मी वाटलं तुम्ही नव्हता आलात ना, तुम्हाला ते मॅडम बहुतेक नंतर येणार आहेत, तर मी तुमच्यासाठी आधीच घेऊन आलो आहे, घेऊन द्या. सो दे नाही गिव्ह देम. सो आणि त्याच्यापैकी काही असतात जे त्यांना त्यावेळेस पण सगळं माहिती असतं. दे स्टार्टेड लाफिंग की म्हणजे ह्याच्यावरती. तर तो पॉईंट होता जिथे मला माझं ॲक्च्युअली मी काहीतरी डिफरंट आहे ह्यांच्यापेक्षा, म्हणजे माझे जे मित्र आहेत त्यांच्यापेक्षा मी डिफरंट आहे. तिथे मला त्याची जाणीव झाली की मी कुठेतरी डिफरंट आहे. देन त्या मुलांनी जाऊन मॅडमना पण समजलं की आमची जी टीचर होती तिला पण समजलं की मी असं काहीतरी केलं आहे. देन शी कॉल्ड मी की तू इथे ये. तर आणि मला शाळेत असताना सगळे दळवीच म्हणायचे, माझ्या सरनेमनीच म्हणायचे. आणि मी कसं जे माझे फ्रेंड्स होते ना,
म्हणजे आय वॉज व्हेरी लकी दॅट माझे फ्रेंड्स मला ऑलवेज मुलासारखंच हे करायचे आणि त्यांना पण लहान असल्यामुळे माइट बी नसेल त्यावेळेस समजत, तर ते मला मुलासारखंच ट्रीट करायचे सगळे, स्कूलमध्ये वगैरे पण. सो बेसिकली मला टीचरनी बोलवलं इकडे, तर मी गेलो आणि मग त्याच्यानंतरला त्यांनी मला त्या दिवशी टीचरनी मला एक्सप्लेन केलं की वाय आय एम डिफरंट. ओ वाव. अँड तिने मला मग तेव्हा सांगितलं की असं म्हणजे प्रॉपर प्रोसेस तिने म्हणजे जे मुलगी काय असते आणि मुलगा काय असतो. इतके दिवस ती मला कधीच नव्हती ओरडली. मी मुलांच्या वॉशरूममध्ये जात होतो किंवा काही करत होतो तरीसुद्धा कोणी मला बोललं नाही कधीच काही. मी जे करायचो मला करायला द्यायचे. त्यांना असं वाटायचं वयात आल्यानंतरला माइट बी माइंडसेट चेंज होईल किंवा काय. पण त्या दिवशी ज्यावेळेस मी असं काहीतरी केलं नाही, तो मोठा झाला की ठीक होईल. सो इट वॉज लाईक दॅट सेम. सो बेसिकली देन शी एक्सप्लेन मी की म्हणजे मला का तिथे नेलं होतं आणि मग काय डिफरन्स असतो. मग तिथून माझं जे ॲक्च्युअली जे डिप्रेशन म्हणतात ना, की मी काहीतरी वेगळं आहे, आय शुड डू अ सुसाईड. कारण मला घरी सांगितलं तर माझी मम्मी मला मारेल, घरातून बाहेर काढेल, मी काहीतरी वेगळं आहे आणि मी असा एकटाच ह्या जगामध्ये, असं तसं जे काही सायकोलॉजिकली आपण विचार करायला लागतो. देन दॅट्स जर्नी स्टार्टेड. स्टील आय वॉज कन्फ्यूज जोपर्यंत. बट ज्या दिवशी मला पहिल्यांदा पिरियड झाले त्या दिवशी मला रिअलाईज झालं की नाही, टीचर बोलली होती दॅट वॉज करेक्ट. सो मी मुलगीच आहे आणि दॅट इज द ट्रूथ. बट आय एम नॉट सॅटिस्फाईड विथ माय आयडेंटिटी. दॅट डे आय रिअलाइज, आय थिंक सो. आणि ते पण मला कधी आलं होतं, आम्ही तिरुपतीला गेलो होतो. तिरुपतीवरनं आम्ही निघालो, आम्ही 4 दिवस तिरुपतीला थांबलो, तिथून आम्ही कोल्हापूरला जाणार होतो. तर कोल्हापूरला निघताना म्हणजे तिरुपतीच्या स्टेशनलाच मी होतो आणि लकीली ते लेक्चर वगैरे ते झाले होते शाळेमध्ये. तर मला असं काहीतरी फील आलं. देन आय वेंट टू वॉशरूम. देन आय गॉट टू नो की नाही, म्हणजे मला इतके दिवस वाटायचं की टीचर खोटं बोलते. बट देन आय गॉट टू नो की नाही, शी वॉज करेक्ट. सो आय एम अ गर्ल ओनली. सो दॅट डे आय रिअलाइज की आय एम अ फिमेल. बट मी स्वतःला इतके दिवस मुलगा बोलत होतो. बट आय एम नॉट. फिजिकली आय एम नॉट. मेंटली आय एम, बट फिजिकली आय एम नॉट. सो दॅट डे ॲक्च्युअली माय जर्नी स्टार्टेड. अँड देन मग ते स्वतःसोबत फाईट, फॅमिलीला कसं कन्व्हिन्स करायचं आणि मग पुढे मग ते सोसायटी तर सेकंड आहे, बट फर्स्ट इज स्वतःला आणि फॅमिलीला कसं कन्व्हिन्स करायचं. देन माय ॲक्च्युअली जर्नी स्टार्टेड. सो दॅट टाईम आय रिअलाइज की नाही, मी आहे. सो बेसिकली ट्रान्समॅनमध्ये मला तरी असंच वाटतं, लहानपणापासून एक ॲक्च्युली त्यांना हे मासिक पाळी वगैरे येते त्यावेळेस मे बी त्यांना ॲक्च्युली स्टार्ट होतं, दे स्टार्टेड अनकम्फर्टेबल की नाही, दिस इज नॉट करेक्ट ऑर समथिंग लाईक दॅट. सो दिस इज इन माय केस. बापरे. तर थँक्यू सो मच फॉर शेअरिंग युअर पर्सनल जर्नी विथ अस. म्हणजे इतकं पर्सनल ही जर्नी असू शकते हे कधी ऐकलेलंच नाही. म्हणजे मला पहिल्यांदा या पद्धतीनं काहीतरी असू शकतं हे ऐकतं. तर मग थँक्यू सो मच तू शेअर केलंस त्याबद्दल. आता आपण जर याच्याबद्दल बोलू शकलो की असे काही प्रायमरी मिसकन्सेप्शन्स किंवा मिथ्स असतील जे ट्रान्सजेंडर कम्युनिटी किंवा ट्रान्सजेंडर पर्सन्सबद्दल, म्हणजे कायम बोलताना ट्रान्सजेंडर्सबद्दल बोलताना ॲज कम्युनिटी बोललं जातं. तर मग कम्युनिटीबद्दलचं आपण काही मिसकन्सेप्शन्स आणि अबाउट ट्रान्सजेंडर पर्सन्सबद्दलचे पण काही मिसकन्सेप्शन्स, मिथ्स, गैरसमज असे काही असतील जे आपल्याला बस्ट करायला आवडतील, असं काही आहेत का दोघांकडे? भरपूर आहेत. ट्रान्सजेंडर लोकांना फक्त त्यांचं जेंडर चेंज करायचं आहे, हाईट पहिला आणि फेमस हे आहे. नाही, आम्हाला आयुष्य जगायचं आहे. म्हणजे मला माझ्या शरीरात आणि मनात शांत वाटायला हवं, एवढीच अपेक्षा आहे. जसं ती म्हणाली की बरेच आहेत. सो मगाशी जसं आपण डिस्कस केलं की ट्रान्झिशन करतायत, तर इट इज मे बी सम, म्हणजे मी एखाद्या मुलीसाठी केलं आहे किंवा मग हिने एखाद्या मुलासाठी केलं आहे. दॅट इज वन मोस्ट इम्पॉर्टंट थिंग दॅट लोकांना असं वाटतं. देन त्यानंतरला जे सेकंडरी आहे, म्हणजे लोकांना असं वाटतं, सोसायटीला असं वाटतं की दॅट किती ट्रान्झिशन केलं तरी बॉडी तर तीच राहणार आहे. म्हणजे लोक असं बोलताना खूप असं टॉन्ट मारताना वगैरे, म्हणजे टोचून बोलतं असं म्हणतात ना. सो इट इज लाईक की म्हणजे केलंस तरी तुझे क्रोमोझोम्स XY राहणार आहेत. या इट इज लाईक दॅट. सो ते एक बोलणं. त्यानंतर जरी म्हणजे आपण सर्जरी, आता जसं की आय गॉट मॅरिड, सो मी बऱ्याच गोष्टी फेस केल्यात आफ्टर मॅरेज. इवन राईट नाव ऑल्सो आय एम फेसिंग, बिकॉज समवेअर द गर्ल जिच्यासोबत माझं लग्न झालं आहे, सो द थिंग इज लाईक वी आर फ्रॉम सेम विलेज, म्हणजे आम्ही एकाच गावातले आहोत. सो आमचं असं होतं की लाईक ज्यावेळेस तिच्या घरच्यांना हे नव्हतं माहिती की आम्ही दोघं एकमेकांवरती प्रेम करतोय. सो त्याच्या आधी आय वॉज व्हेरी, म्हणजे माझ्या गावात मी ट्रान्झिशन केल्यामुळे ना, मला असं एक फिल्मस्टार कसं असतं तसं ते लोक बघायला वगैरे येतात. तसं मी गावी गेलो ना, आला. देन मग दे स्टार्टेड, अरे बापरे
असं कसं, असं हे ते ते जे काही डायलॉग असतात ते. आणि मग तिच्या स्वतः म्हणजे माझ्या इन शॉर्ट असं बोलायला गेलं तर सासरचे लोक. सो बेसिकली जेव्हा त्यांना हे नव्हतं माहिती की त्यांची मुलगी आणि आम्ही एकमेकांवरती आमचं काहीतरी चालू आहे. सो दॅट टाईम त्यांच्यासाठी मी एकदम राजकुमार होतो. पप्पांसाठी एवढं सगळं केलं, पहिला काहीतरी वेगळं होतं, बापाच्यासाठी हे आय थिंक त्यांचे डायलॉग्स वॉटेव्हर. बट वेन दे गॉट टू नो की आमच्याच मुलीसोबत असं काहीतरी आहे, देन पूर्ण त्यांचं जे मी जो राजकुमार होतो ना, फॉर नाव मी इज लाईक अ विलन फॉर देम. इट इज लाईक दॅट. सो देन इट इज लाईक त्यांचं असंच असतं की म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मग ते आम्हाला कशामध्ये बघतात माहिती आहे का, म्हणजे नॉट ओन्ली देम, सोसायटी माइट बी सम पीपल विल थिंक लाईक आम्ही सुद्धा म्हणजे एक हिजडा कम्युनिटीज आहोत. सो देन कॉल अस माइट बी लोक बोलताना छक्का वगैरे जे काही प्रोनाऊन्स करतात. इट इज सो इट इज लाईक की तसं काही नाही आहे. वॉट एव्हर वी हॅव डन, सो दॅट इज फॉर आवर सेल्फ फर्स्ट ऑफ ऑल. आणि छक्का आहे ते जे कमेंट्स इन शॉर्ट ज्या येतात, सो ते एक झालं. त्यानंतरला मग दुसरं आमच्यापेक्षा जास्त लोकांना काळजी असते की आम्हाला मुलं कसं होणार. बापरे. ते तर खूप मोठं म्हणजे त्यांच्यासाठी क्वेश्चन मार्क असतं. आणि त्याच्यावरती ते स्टार्ट गॉसिपिंग अँड दे विल ओनली डिसाईड. आणि आता फॉर एक्झाम्पल जसं की आता माझे फ्रेंड्स आहेत, बऱ्याच लोकांना बेबीज झालेत, ठीक आहे. सो जे माझे ट्रान्समॅन फ्रेंड आहेत, दे गॉट मॅरिड. देन त्यानंतरला मग बिकॉज सायन्स एवढं पुढे गेले की देर आर सर्टन थिंग्स दॅट वी कॅन हॅव आवर बेबी ऑल्सो इन आर केस. मी ऍक्च्युली तेच विचारणार होतो की ट्रान्समॅन किंवा ट्रान्स पर्सन कन्सिव्ह करू शकतात का, आणि पुरुष सुद्धा बाळाला जन्म देऊ शकतात का. सो देर आर आता ॲक्च्युली कसे बाहेरचे जे काही म्हणजे जर तुम्ही बघितलं, सो युजली गुगलवरती वगैरे असं बरंच काही काही येतं बाहेरच्या याच्यामध्ये एखाद्या ट्रान्समॅनबद्दल किंवा ट्रान्सवुमेनबद्दल वगैरे. बट इंडियन याच्यामध्ये आता माझे फ्रेंड्स वगैरे आहेत, बऱ्याच जणांना मुलं झाली आहेत. लाईक देर आर समथिंग विच म्हणजे एक प्रोसेस आहे दॅट वी हॅव टू फॉलो दॅट. मग लोकांना असं फक्त वाटतं की फक्त टेस्ट ट्यूब बेबीज केलं असेल, बट इट इज नॉट लाईक दॅट. देर आर सायन्स एवढं पुढे गेलं की देर आर समथिंग दॅट वी कॅन ऑल्सो हॅव अ बेबी. ठीक आहे. सो मग ते लोकांना जरी आमचं म्हणजे तरी लोकांचं तसं नाही ते काहीतरी टेस्ट ट्यूब बेबी केलं असेल, नाही तर अनाथ आश्रमातून उचलून आणलं असेल. सो म्हणजे झालं तरी म्हणजे होतंय ते सुद्धा लोकांना म्हणजे क्वेश्चन मार्क असतं. आणि देन दे विल ओनली डिसाईड की नाही तसं नसेल, हे असंच असेल. आता जसं की रिसेंटली ललित साळवे म्हणून सगळ्यांनी बघितलं असेल, त्यांना मुलगा झाला, त्यांचे सुद्धा खूप व्हायरल झालं होतं. सो ही नोज दॅट पेन और ही नोज मे बी दॅट हिज जर्नी. आता मी किती म्हणजे आता बिईंग अ पर्सन टू पर्सन त्यांना असं मी आता जरी किती सांगितलं की म्हणजे मी असं केलंय, मी तसं केलंय, तरी सुद्धा काही लोक असतात, काही लोक त्याला खूप म्हणजे पॉझिटिव्हली घेतात. बट सम पीपल विल बी लाईक की नाही हे असं नाही आहे, हे तसंच आहे. लाईक सो बरेचसे मीच म्हणजे त्या लोकांनी असे सेट केलेत लोकांनी की नाही हे व्यक्ती म्हणजे ते असेच असतात. इट इज लाईक दॅट. म्हणजे हे ऑब्सेशन तुम्ही बाळांना जन्म द्यायलाच पाहिजे तरच तुम्ही व्हॅलिड लोक आहात. नाही मला हे समजत. पण आणि तसंही अनाथाश्रमात म्हणजे एवढी मुलं आहेत ज्यांना आईबाबांची गरज आहे आणि आपण स्वतःचे मांसाचे गोळे तयार करण्यावर एवढे का अडून बसलेलो आहोत मला अजून नाही कळत. आणि ओके, ट्रान्स वुमेन कॅन ऑल्सो रिप्रोड्यूस अँड they can bear children in their own bellies per se. पण बेसिकली स्पर्म डोनेशन त्याच्याविषयी पण भरपूर इंटरनेटवर माहिती आहे. तुम्ही एखाद्या स्पर्म बँकमध्ये जाऊन तुमचं सॅम्पल डोनेट करू शकता. ते तुमचं सॅम्पल म्हणजे त्यांना तुम्ही महिन्याला फी दिली की ते मेंटेन करून ठेवतात आणि ते तुम्ही नंतर वापरू शकता. ओके, तसं आहे. किंवा अडॉप्शन आहे, सिम्पल. ओके. तर या पद्धतीनं मी स्वतः बाळांविषयी फार विचार केलेला नाही आहे, त्यामुळं 21 वर्षांची आहे, काय अपेक्षा आहे. फेअर म्हणजे आणखीन एक ते म्हणजे आत्ता गेल्या काही वर्षामध्ये आता तुम्ही दोघांनी पण एकतर ट्रान्झिशन केलेलं आहे, तर ते ट्रान्झिशनची प्रोसेस कशी असते. म्हणजे एकतर तुझ्या बाबतीत तर ते कदाचित तू ती आयडेंटिटीच तू मुलाची कायम डोक्यात ठेवली होती आणि मग मुलाच्या शरीरामध्ये ट्रान्झिशन झालं होतं. पण ती ट्रान्झिशनचा प्रोसेस मेंटली फिजिकली सुद्धा कशी असते की
आधी ही एक आयडेंटिटी असते, मी एक ओमकार जाधव किंवा एक काहीतरी एक वेगळ्या नावाने जन्म घेतलेला असतो आणि ती व्यक्ती म्हणून ते आयुष्य जगत असतो आणि त्याच्यानंतर एक वेगळं नाव घेऊन वेगळी आयडेंटिटी म्हणून जगायचं असतं. तर त्याच्यामधला जो ट्रान्झिशन आहे की एक मुलगा असणं आणि एक मुलगी असणं, म्हणजे ते स्वतःसाठी तुम्ही कदाचित वेगळे असू शकता आधीपासूनच, पण सोसायटीसाठी आणि फिजिकली बायोलॉजिकली सुद्धा ते बदलणं, तर ती प्रोसेस कशी असते आणि किती ते टॅक्सिंग असतं, हाऊ गुड इट इज, हाऊ डिफिकल्ट इट इज, त्याच्याबद्दल काही बोलू शकलात दोघेही तर? रिसेंटली एक इन्सिडेंट झाला. बेसिकली मला नवीन अंडरवेअर्सची गरज होती. कॅन यू इमॅजिन द नेक्स्ट पार्ट? तर मी आणि आई म्हणजे या स्टोअरमध्ये मी लहानपणापासून जात आली आहे. तो माझ्याकडे बघतोय, म्हणजे माझ्या चेहऱ्यावर पण केस होते तेव्हा, थोडेसे लांब केस होतेच, पण ऑफकोर्स तो मला मॅडम म्हणून ॲड्रेस करतो आहे आणि मी त्याला नाही, मला ही अंडरवेअर नको आहे, मला पुरुषांची ती अंडरवेअर हवी आहे असं सांगते आहे. It's very uncomfortable at the times, but sometimes it can be funny as well. Depends on how you look at it. राईट. सो जसं ती म्हणाली, सो बेसिकली लाईक इट इज म्हणजे खूप जास्त म्हणजे डिफिकल्ट आहे बिईंग दॅट, म्हणजे जोपर्यंत फिजिकली आम्ही स्वतः चेंज होत नाही तोपर्यंत. म्हणजे आमच्या केसेसमध्ये तर कसं होतं, लाईक ट्रान्समॅनमध्ये ज्यावेळेस इवन आम्ही रस्त्यावरती चालत असतो तर म्हणजे असं केस वगैरे लहान असतात अँड देन बॉयकट वगैरे असतं प्रॉपर. म्हणजे मी तरी, बिकॉज आय यूज टू प्ले फॉर क्रिकेट खेळायचो मी फॉर MCA अँड ऑलसाठी. सो वेन आय वॉज फिमेल, त्या म्हणजे माझ्या त्या पास्टमध्ये. सो बेसिकली मी ना असं चालायचो जरी ना रस्त्याने, तर असं बघून कोण बोलणार नाही. ते कोरियन मुलं कसे दिसतात तसा मी दिसायचो, की म्हणजे तोंडावरती काही दाढी वगैरे काही नाही आणि एकदम त्यावेळेस असं टॅनिंग वगैरे नव्हतं झालं, तो गोरा होतो, मुंबईत होतो तर. सो बेसिकली लोकांना असं वाटायचं की मुलगा आहे. बट जेव्हा मी बोलायचो ना, देन मग म्हणजे मी असं चाललो असेल आणि बाजूने कोणतरी एखादं चाललं असेल ना, तर अचानक मी बोलल्यानंतरला मग देन असं त्यांचं रिॲक्शन असायचे अँड देन मग ते गॉसिमिंग, मुलगा आहे की मुलगी आहे, बिकॉज ऑफ व्हॉइस. सो तिथे खूप म्हणजे बोलतात ना अनकम्फर्टेबल, डिस्कम्फर्ट आपण जे म्हणतो ते त्यावेळेस. परत एकदा देन इट इज लाईक म्हणजे इवन आता जसं की आम्हाला बिफोर इट वॉज लाईक चेस्ट वगैरे असते ट्रान्समॅनला. सो दॅट इज द वर्स्ट आणि एकदम जे अनकम्फर्टेबल म्हणतात ना तेच ते टी शर्ट सारखं असं लाईक मग ते एक्स्ट्रा लार्ज साईजचे टी शर्ट, म्हणजे जर मी M आहे तर मी L किंवा XL घेणार. इट इज लाईक म्हणजे ते खूप म्हणजे असं काहीतरी करावं लागायचं की बाबा मी फिजिकली स्वतःला लोकांसमोर पण आणि मला स्वतःला कम्फर्टेबल वाटलं. म्हणजे आम्ही बाइंडर्स वगैरे तरी आत्ता आले वेन 2015-14 त्यावेळेस. आत्ता म्हणजे सोशल मीडियावरती थोडं जास्त लोकांना सगळं समजायला लागलं, सगळ्यांकडे अँड्रॉइड आलेत म्हणून सगळं सर्च करून आपण घेऊ शकतो. पण त्यावेळेस असं काहीच नव्हतं, खूप कमी होतं, म्हणजे होतं पण खूप कमी होतं. सो त्यावेळेस कसं बाइंडर्स वगैरे तर म्हणजे लिटरली आपली ती हात फ्रॅक्चर होतो त्यावेळेस आपण ती पट्टी बांधतो माहिती आहे, आय यूज टू विअर दॅट. का तर लाईक चेस्ट मला कम्फर्टेबल नसायचं. सो देन आय यूज टू दॅट की म्हणजे पूर्ण मी असं स्वतःला इथे प्लास्टर करायचो आणि देन आय यूज टू विअर द टी शर्ट. बापरे. लहान असताना लाईक दॅट टाईम जेव्हा म्हणजे असं फिजिकली मी चेंजेस माझ्यामध्ये व्हायला लागले त्यावेळेस. देन पिरियड झाल्यानंतरला तर इट वॉज लाईक म्हणजे मी मेंटली स्वतःला बॉय बोलतोय, बट देन पिरियड्सचा तो जो पिरियड असायचा 5 दिवसांचा जो काही त्यावेळेस ते पेन. सो नाऊ आय एम व्हेरी लकी दॅट म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये मी 2 आयुष्य जगलोय. एक मुलगी, सो त्याच्यामुळे मुलींकडे बघण्याचा जो रिस्पेक्ट म्हणजे जो आपण म्हणतो ना तो माझ्या जागी म्हणजे मी समजू शकतो ना की म्हणजे मुलींना त्या मासिक पाळीमध्ये किती पेन होतं. आय नो व्हेरी वेल बिकॉज आय ऑल्सो म्हणजे मी त्या सिच्युएशनमधून गेलो आहे. सो त्याच्यामुळे माइट बी माय वाईफ विल बी मोर लकी की मला ऑलरेडी तिच्याबद्दल म्हणजे मला, कारण मी ते जोपर्यंत आपण स्वतः ती गोष्ट करत नाही तोपर्यंत आपल्याला काही समजत नाही. सो आय नो द पेन की किती पेन असतं त्या गोष्टीसाठी सुद्धा. सो ते एक आहे की म्हणजे त्यावेळेस तसं सगळं त्या गोष्टींमधून आम्हाला जावं लागतं. तर ते खूप फिजिकली इवन लोकांपुढे जसं मी आता म्हटलं की व्हॉईसमुळे वगैरे प्रॉब्लेम्स व्हायचे. इवन काही जण असतात जे असं वरून खालून पूर्ण एकदम एक्सरे मशीनसारखं दे विल आवाजावरनं दे विल स्टार्ट जजिंग अँड स्कॅनिंग as यू. if they can scan genders. इट विल बी लाईक दॅट. सो हे लाईक असं म्हणजे काहीतरी असायचा त्या पिरियडमध्ये. इट इज लाईक दॅट.
बापरे. मी एकतर थँक्यू सो मच. म्हणजे मी असं खरंच कोणी एकतर ट्रान्समॅन्सना एकतर त्यातल्या त्यात ट्रान्स वुमन्स त्यातल्या त्यात जास्त दिसतात, पण ट्रान्समॅनला पहिल्यांदा कोणाला तरी भेटतो आहे. आणि तू जे सांगितलं ते की तू असा पुरुष आहे ज्याने पिरियड्स पण अनुभवलेत आणि आता तू पुरुषच्या शरीरातही आहेस, तर ते बापरे. व्हेरी रेअर कॉम्बिनेशन टू अंडरस्टँड. इव्हन जसं मगाशी तू म्हणालास की मिथ्सबद्दल, हो. तर लोकांना असंही वाटतं, म्हणजे माझं ज्यावेळेस ट्रान्झिशन झालं होतं तर माझ्या घरच्यांपैकीच काही जण होते, सो दे आर लाईक हां त्याला पिरियड्स येत नसतील म्हणून असं काहीतरी केलं आहे. ओ. हे तर आमच्या बाबतीमध्ये खूप जास्त असतं, पिरियड्स येत नसतील ना म्हणून पुढे काही होणार नाही, मूलबाळ होणार नाही म्हणून तसं काहीतरी केलं आहे. दिस इज द मेन थिंग फॉर ट्रान्समॅन. लोकांच्या डोक्यामध्ये माइंडसेट असतं. बट टू बी ऑनेस्ट माझ्या बाबतीमध्ये असं कधीच नव्हतं. मी ज्यावेळेस वेन आय वॉज इन अ फिमेल बॉडी, प्रत्येक मंथली म्हणजे जसं बोलतात ना जी सायकल असते, एक डेट असते, माझं लिटरली वेन आय यूज टू गेट द पिरियड्स ना, प्रॉपर मंथली ज्या दिवशी माझी डेट असायची त्या दिवशी मला करेक्ट पिरियड्स यायचे. एखाद मागे पुढे असं काहीतरी व्हायचं एखाद दुसरं, बट असं कधीच नाही झालं की माझं पिरियड मिस झालं आहे. जेव्हापासून मला पिरियड जायला स्टार्ट झालं, ॲज आय टोल्ड मी तिरुपतीला गेलेलो तेव्हा मला आलं होतं, तिथून ते माझं हार्मोनल थेरपी वेन आय स्टार्टेड टिल दॅट, म्हणजे मला नेहमी पिरियड अगदी ऑन टाईम असायचे. बट स्टील वेन आय डिड ट्रान्झिशन, जेव्हा फॅमिलीमध्ये सांगितलं तर त्यावेळेस लिटरली माझ्याच फॅमिलीमधल्या काही लोकांनी तसं कमेंटिंग केलं होतं की त्याला पिरियड्सच नसतील म्हणून ते असं काहीतरी केलं आहे. इट इज लाईक दॅट. किंवा मग प्रॉपर्टीसाठी काहीतरी केलं, ते तर खूप मोठं. ओ बापरे, मी हा विचारच केला नव्हता. हो म्हणजे हे तर खूप, हे फक्त माझ्याच केसमध्ये नाही, देर आर लॉट ऑफ ट्रान्समॅन ज्यांच्या केसमध्ये आहे हे, की म्हणजे प्रॉपर्टीसाठी आईवडिलांनी केलं आहे. बिकॉज सी माझ्या घरामध्ये असं बघायला गेलं तर पहिला आम्ही 2च बहिणी होतो, म्हणजे माझी मोठी बहीण आणि मी. आता मी ट्रान्झिशन केल्यानंतरला मग इट इज लाईक की माझ्या वडिलांना आम्ही 2 मुली, मुलगा नव्हता. म्हणजे माझ्या मम्मीला मुलगा होता बट देन लहानपणीच ही एक्सपायर्ड. सो आफ्टर दॅट आम्ही 2घंच. सो त्यानंतरला लोकांचं असं होतं की म्हणजे जे प्रॉपर्टी जे करतात, सो इट इज लाईक की हां आता ते काय मुलीच आहेत, त्या काय दिल्या घरच्या, सो मग जे असं असतं. सो देन आय डिड द ट्रान्झिशन. देन माझं ट्रान्झिशन त्या दिवशी झालं आणि ज्या दिवशी म्हणजे मी दिल्लीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो अँड देन माय फादर कॉल्ड, म्हणजे माझ्या घरी. सो इट इज लाईक की त्यांच्यासाठी पहिलं तर शॉकिंग होतं सगळ्यांसाठी, आणि त्यावेळेस सगळे माझ्या अगेन्स्ट होते लिटरली. म्हणजे मी कोकणातलं आहे, तर कोकणामधलं सगळ्यांना माहिती असेल जास्त तिथे काही चालतं ते. सो बेसिकली लिटरली आमचं जे गावदेवीचं मंदिर वगैरे होतं तिथे जाऊन त्यांनी ते काय कौल वगैरे जे लावतात ना, लिटरली त्या सगळ्यासुद्धा गोष्टी केल्या होत्या की म्हणजे हे जे केलं आहे ते बरोबर आहे की चुकीचं आहे. मग ते काहीतरी वाटतं लेफ्ट फुल खाली पडलं तर मग ते नाही हे खूप घातदायक आहे, आपल्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम्स होणार आहेत याच्यामुळे. लिटरली असे सुद्धा फोन झाले माझ्या वडिलांना. सो अशा गोष्टीसुद्धा होतात आमच्या असं काहीतरी केल्यामुळे. तर लोकांना हे सगळं मिसकन्सेप्शन्स तर आहेतच. सो देन लिटरली आय एम लकी दॅट माय फादर आन्सर देम की तुम्ही ज्याला कोणा तुम्ही जिथे कुठे गेलात मंदिरामध्ये किंवा वॉट एव्हर इट इज, सो तिथे ज्यांनी कोणी तुम्हाला असं काही जे सांगितलं आहे ना, पहिलं तर तुम्ही त्याला माझ्याकडे घेऊन या, मी तर आन्सर करेनच. आणि जर असं काहीतरी असेल देन आय एम आउट ऑफ द फॅमिली बिकॉज आय वॉन्ट टू बी विथ माय चाइल्ड. वाव. सो दिस इज माय ॲक्च्युली फादर कमेंट होतं त्यांच्या ह्याच्यावरती. अँड बिकॉज ऑफ देम ओनली माइट बी आय एम राईट नाव हिअर अँड देन एव्हरीथिंग गॉट सॉर्टेड. आणि आता सिच्युएशन अशी आहे की जी माझी फॅमिली माझ्या टोटली अगेन्स्ट होती दॅट टाईम, नाव एव्हरी सिंगल पर्सन ऑफ माय फॅमिली पियुष म्हणजे नॉर्मल छोटंसं डिसिजन जरी घ्यायचं असेल ना, स्टील दे विल कॉल, हां पियुषला विचारतो ना. नाव टोटली चेंज. नाव दे हॅव लाईक ते सगळं विसरूनच गेलेत की म्हणजे मी असं काहीतरी होतो. नाव एव्हरीवन इज लाईक की पियुष, फक्त माझा पास्ट सगळे विसरून गेलेत. सो इट इज फॉर मी इट इज अ सक्सेस ॲक्च्युली. ट्रान्सजेंडर लोकांविषयी इन जनरल एकतर लोक सतत भविष्याकडे बघत राहतात किंवा सतत भूतकाळाकडे बघत राहतात, आणि आम्ही आत्ता आहोत. हां म्हणजे प्रेझेंटबद्दल लोकांना काहीच नसतं पडलेलं. पास्टमध्ये काय होतं आणि पुढे काय होईल त्याच्यासाठी आमच्यापेक्षा जास्त म्हणजे इतरांना क्युरियोसिटी असते की म्हणजे ह्यांचं कसं होईल किंवा ह्यांचं कसं होतं, आता काय आहे त्याचं कोणाला घेणं देणं काही नसतं. इट इज लाईक दॅट. बापरे. आता तू फॅमिलीबद्दल पण बोलत होतास ना, तर एकतर फॅमिलीचा सपोर्ट या सगळ्यामध्ये किती महत्त्वाचा असतो, कारण अल्टिमेटली त्यांनी जन्माला घालताना एक मुलगा किंवा एक मुलगी जन्माला घातलेली असते आणि काही काळानंतर ते आहे ते जेंडर हे आमचं नाही असं म्हणून ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस
म्हणजे नॅचरली आहे की कुठल्याही पालकांवर, कारण त्यांनी त्या पद्धतीनं कधी गोष्टी घडतानाच पाहिलेल्या नसतात. त्यामुळे त्यांच्या घरातच असं काहीतरी झालं तर काय पद्धतीनं रिॲक्ट होत असतील याचं कदाचित तुम्हालाही वेगवेगळे अनुभव असू शकतील किंवा ऐकलेले असू शकतील. तर एक तर काय पद्धतीनं ज्यावेळेस पालकांनी त्यांना त्यांच्या मुलं ज्यावेळेस या पद्धतीनं त्यांच्याकडे व्यक्त होतात ते एकूणच घेतलं पाहिजे. आणि पालकांचा सपोर्ट, म्हणजे आता तू म्हटलास वडिलांचंही तुझ्या उदाहरण, तसं पालकांचा सपोर्ट या एंटायर प्रोसेसमध्ये किती महत्त्वाचा असतो? खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त फायनान्शियली नाही, इमोशनली सुद्धा. पालकांचा सपोर्टनं म्हणजे सगळं सोपं नक्कीच नाही होत, पण कायम कुणीतरी आहे. बरोबर, माझा सोबत कोणीतरी एक आहे. पालक माझ्यासोबत आहे हे सुद्धा खूप आहे. कारण बऱ्याच लोकांना तेवढं पण नाही म्हणजे हे करता येत. सगळ्यात महत्त्वाचं वाक्य मी आजपर्यंत ऐकलंय, फर्स्ट इम्प्रेशन्स आर नॉट लास्टिंग इम्प्रेशन्स वेन युअर चाइल्ड कम्स आउट ॲज क्विअर. सो नॉलेज बेसिकली लोकांना भेटा ज्यांना याविषयी माहिती आहे. डॉक्टरांकडे जावा, सायकियाट्रिस्ट जर तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत असाल तर तिथं जावा. खूप NGOज आहेत ज्या क्वेअर लोकांसाठी काम करत आहेत. कोल्हापुरात आता तुम्ही म्हणालात तसं विशाल पिंजानी, त्याची अभिमान नावाची हे आहे संस्था आहे. तो खूप काय करतोय. त्याच्याकडं कुणीही गेलं की तो त्यांना सगळं व्यवस्थित समजावून सांगतो. त्यानं माझ्या आईला पण म्हणजे अगदी सुरुवातीला एकदा समजावून सांगितलं होतं सगळं व्यवस्थित. असे लोक इतर ठिकाणी पण आहेत. त्याच्यापेक्षा बऱ्याच मोठ्या प्रमाणात काम करणारे पण लोक आहेत. भोंदू बाबा बुवांकडे जाऊ नका. पण पालकांचा हा असा एक डेस्परेशन रिस्पॉन्स आहे. मला पण हे कळलेलं नाही. म्हणजे माझ्या आईने मला पहिल्यांदा सायकॅट्रिस्टकडे घेऊन गेली आणि त्यानंतर 1-2-3 महिन्यांनी परत ती नाही आपण या ज्योतिषाकडे चाललोय असं आणि मला ती तिथं घेऊन गेली आणि नंतर त्यानं मला जे प्रश्न विचारले त्याचे स्वतःची या ज्योतिषाची जी जजमेंट्स होती माझ्याविषयीची ती सगळी तिनं ऐकली आणि नंतर तिच्याच लक्षात आलं की यात काय पॉईंट होता, यानं काहीच झालं नाही. पण हा एक असा इमोशनल रिस्पॉन्स आहे की नाही. सो लाईक शी टोल्ड, सो पहिले तर पॅरेंट्सकडे जाणं लाईक त्यालाच खूप धाडस लागतं. रिस्की बिझनेस. म्हणजे जसं आता लोकांचं माइंडसेट आहे मुलींच्या बाबतीमध्ये, मुलगी म्हणजे घरची इज्जत असते. पण ज्यावेळेस एक ट्रान्समॅन त्याच्यासाठी तो मुलगा असतो आणि ज्यावेळेस तो आईवडिलांकडे जातो, ठीक आहे माझ्या केसमध्ये लाईक माझे पॅरेंट्स तेवढे सपोर्टिव्ह होते किंवा मग त्यांनी एवढं रिॲक्ट नाही केलं जेवढं इतर लोकांचे करतात. देर आर सम केसेस जिथे म्हणजे गावाकडच्या साईडला सांगतोय मी, इवन UP साईडला किंवा मग साऊथ साईडला किंवा मग इवन आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अशा केसेसही झाल्या आहेत जिथे ज्यावेळेस डिस्क्लोज करतो आपण आयडेंटिटी आपल्या पॅरेंट्ससमोर, तर ट्रान्समॅन म्हणजे माझ्या फ्रेंड्सपैकी असं झालं आहे की लिटरली मुलगी काय असते हे आम्ही तुला दाखवतो आज रात्री. बापरे. अशा सुद्धा बऱ्याच गोष्टी केसेस झाल्या. बापरे. असे सुद्धा क्रायसिस झालेत. सो ठीक आहे म्हणजे पॅरेंट्सला नॉलेज नसतं ह्या गोष्टींबाबत, पण ज्यावेळेस एखादं मूल तुमच्याकडे येतं आहे ते तुमचंच आहे आणि ते जर सांगते की मी नाही कम्फर्टेबल आहे किंवा मग मला असं काहीतरी वाटतं आहे, मी मुलगी आहे पण मला मुलासारखं वाटतं आहे, तर त्यावेळेस असं रिॲक्ट करण्यापेक्षा पहिलं तर जसं ती म्हणाली यशस्वी की ऐकून घ्या. पहिलं तर त्याला ऐकून घ्या तो काय म्हणतो आहे, त्यानंतर त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा. आणि आता तर सगळ्यांकडे अँड्रॉइड आहेतच, रील्स बघण्यासाठी आपण तेच यूज करतो. तो मे बी ह्याच्याबद्दल पण बऱ्याच डॉक्युमेंटरीज आहेत किंवा बऱ्याच गोष्टी आहेत की जिथे आपण सर्च करू शकतो. तिथे आधी तर पहिलं तर सर्च केलं पाहिजे इन्स्टेड ऑफ त्या मुलाला फोर्स करण्यापेक्षा. नाही ते चुकीचं आहे, तू मुलगी आहे तर मुलासारखंच राहिलं पाहिजे, मुलीसारखंच राहिलं पाहिजे, किंवा तू मुलगा आहेस तर मुलासारखंच राहिलं पाहिजे, असं तसं जे काही फोर्सफुली पॅरेंट्स करायचा प्रयत्न करतात ज्यांना नॉलेज नसतं. तर बेसिकली पहिला तर मेन गोष्ट म्हणजे तेच आहे की नॉलेज गेन केलं पाहिजे पॅरेंट्सनी. तो आता फोन्स वगैरे आहेत तर दे कॅन इझिली सर्च, और मे बी जसं ही म्हणाली की संस्था आहेत, NGOज आहेत, किंवा मग देर आर पीपल लाईक अस, म्हणजे स्पेशली मी तर माझे फ्रेंड्स आहेत ज्यांच्या घरी कधी नसेल त्यांच्या पॅरेंट्सना समजेल तर युजली मी अँड माय टीम लाईक आम्ही करतो असं. सो आम्ही त्यांच्या घरी जाऊन लिटरली, कारण ज्यावेळेस आम्ही स्वतः जातो त्यांच्या मुलासारखंच एखादं कोणतरी जर जातोय तर मग त्यांना अजून थोडंसं असं वाटतं की नाही बाबा म्हणजे खरंच असं काहीतरी होऊ शकतं. सो बेसिकली आम्ही ते सुद्धा करतो की म्हणजे एखाद्याने मला कॉल केला की पियुष दादा असं असं आहे किंवा पियुष माझ्या घरचे मला नाही समजून घेतात तर प्लीज तू येशील का. तर देर आर पीपल लाईक अस की म्हणजे जे जातात आणि जे समजवायचा प्रयत्न करतात. वी कांट फोर्स देम बट ॲटलिस्ट आम्हाला
आम्हाला बघून आणि आमच्या बोलण्यातून मे बी त्यांचं माइंडसेट थोडंसं चेंज होईल, 100% नाही पण निदान 1%. बरोबर आहे. सो बेसिकली तेच. आणि जसंही म्हणाले की ते ज्योतिष वगैरे वॉट एव्हर हो, दे कॅन, हो. पॅरेंट्स कॅन डू ऑल दिस थिंग्स ऑल्सो. हो. की म्हणजे कोणाला असं वाटतं ह्याने काहीतरी असं कोणी काहीतरी केलंय म्हणून हा असा वागतोय, हो. असं लोकांना वाटतं. सो बेसिकली तसं काहीच नसतं. सो दे कॅन ॲटलिस्ट फर्स्ट दे हॅव टू लिसन देअर चाइल्ड अँड देन दे कॅन टेक द डिसिजन अकॉर्डिंग टू दॅट, असं मला वाटतं. कारण आजकाल गावाकडच्या पण सगळ्या लोकांकडे जे इव्हन ओल्ड झाले त्यांच्याकडे सुद्धा फोन्स आहेत, किंवा मग सगळ्यांकडे फोन्स जरी नसले तरी आजूबाजूचे लोक आहेत. सो बऱ्यापैकी पैकी आहे. सो आता इट इज व्हेरी इझी. म्हणजे ज्यावेळेस आम्ही ट्रान्झिशन स्टार्ट केलं त्यावेळेस टू बी ऑनेस्ट मी स्वतः सायकोलॉजिकल डॉक्टरचा नंबर कसा काढला होता आय ओनली नो. म्हणजे मला तर माहितीच नव्हतं माझ्यासारखी लोकं आहेत. ज्यावेळेस माझं सगळं झालं त्यानंतर मी साईन हॉस्पिटलला एकदा व्हिजिटसाठी गेलो होतो. त्यावेळेस माझ्यासारखे लोक दिसले. देन आय गॉट टू नो, अरे बापरे एवढे पण आहेत का. सो दिस इज लाईक दॅट. सो त्यावेळेस एवढं नव्हतं बट आता आहे. सो आता माईट बी जर आता कोणी असे असतील लहान जे आहेत तर त्यांच्यापैकी आय थिंक सो त्यांच्या पॅरेंट्सनी आधी सर्च केलं पाहिजे. म्हणजे इन्स्टेड ऑफ मारणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा. बिकॉज बऱ्याच पद्धतीनं क्राईम केले जातात Yes, yes. ट्रान्सजेंडर्सच्या खूप अगेन्स्ट, खूप. त्याच्याबद्दल आणि बरीच लोकं त्याच्यामुळे लिहितात, बोलतात. सुसाईड्सचे केसेस वगैरे पण वाढतात. हो, जर हो. बघितलं जर लहान लहान जे आहेत ते त्यांच्यामुळे सुसाईड्स होतात किंवा मग असं काहीतरी क्राईम्स होत आहेत की ज्याच्यामुळे म्हणजे पॅरेंट्स समजून नाही घेतात. सो फर्स्ट थिंग इज दॅट ओनली की किती काही झाले तरी ते तुमचंच मूल आहे. देन यू शुड अंडरस्टँड युअर चाइल्ड बेटर. मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की कारण कितीही म्हटलं तरी ते तुम्हीच जन्म दिलेलं मूल आहे आणि दॅट्स व्हॉट. त्या स्वतःच्या मुलाचा तो चॉईस असू शकत नाही की मला ज्या जेंडरमध्ये मी जन्म झालेला आहे आणि व्हॉट आय आयडेंटिफाय माय सेल्फ ॲज. आणि इथे आता लाईक 2 वेज आहेत. ज्यावेळेस मूल पॅरेंट्सला सांगतं सो त्यावेळेस जसं मला वाटतं की माझ्या पॅरेंट्सनी मला समजून घेतलं पाहिजे, तसं आय थिंक सो बिईंग म्हणजे आता हे मला त्यांच्यासाठी म्हणजे आमच्या लोकांसाठी बोलायचं आहे. हो. म्हणजे माझ्यासारखे जे दुसरे असतील किंवा हिच्यासारखे जे दुसरे असतील, जेव्हा तुम्ही डिस्क्लोज करताय तुमची आयडेंटिटी एखाद्यासमोर, तर जर तुम्हाला वाटतं की त्याने तुम्हाला एक्सेप्ट केलं पाहिजे, तर काही वेळेस असं असतं की त्यांना वेळ लागतो. कारण लहाना 20 वर्षापासून तो तुम्हाला मुलगी म्हणून बघतोय, आय मीन मुलीसारखं प्रोनाऊन्स जरी करतोय किंवा फॉर हिम ऑर फॉर हर यू आर अ फिमेल ऑर वॉट. बरोबर. सो दॅट टाईम आम्हाला सुद्धा आय थिंक सो समोरच्याला वेळ दिला पाहिजे, ॲटलिस्ट निदान थोडे दिवस काही वर्ष, की म्हणजे ती व्यक्ती त्याच्यातून म्हणजे असं की म्हणजे बाबा एका मुलीला मुलासारखं प्रोनाऊन्स करणं किंवा जसं की माझ्या बाबतीमध्ये झालं होतं. मी ज्यावेळेस डिस्क्लोज केलं तर घरच्यांना खूप त्यावेळेस प्रॉब्लेम येत होते की म्हणजे मध्येच मुलीसारखं बोलायचं, मध्येच मुलासारखे बोलायचं. सो इट इज लाईक की इन लाईक आमच्यासारखे जे आहेत त्यांनी सुद्धा ते समजून घेतलं पाहिजे की तुम्ही बोललात तर लगेच कोण तुम्हाला एक्सेप्ट पहिली गोष्ट करणार नाही. हां, ओव्हरनाईट काहीच होणार नाही. सो इट विल टेक टाईम बट डेफिनेटली इट इज इन आवर हँड ऑल्सो की म्हणजे आपण कसं लोकांना समजवायचा प्रयत्न करतोय आणि देन एनिवेज एक्सेप्टन्स तर त्यांचा असतो, त्यांच्या हातात आहे. सो दिस इज वॉट येस. दिस इज एक्झॅक्टली वाय द फर्स्ट इम्प्रेशन्स आर द लास्टिंग इम्प्रेशन्स. लोक बदलतात काळानुसार, म्हणजे असा विश्वास आहे. हो, हो. आणखीन एक म्हणजे आता तुम्ही दोघांनी तर त्या ट्रान्झिशन केलं आहे आणि तुम्ही ज्या काही जेंडरमध्ये जन्मला होतात त्याच्यापासून आता तुम्ही वेगळं जेंडर स्वीकारले स्वतः ते. पण ज्यावेळेस तुम्ही त्या दुसऱ्या जेंडरच्या बॉडीमध्ये असता त्यावेळेस काय त्रास होतो? म्हणजे तुम्हाला हा सुद्धा एक ऑप्शन असू शकतो की तुम्ही त्याच पद्धतीने जगत राहाल ना, तर तो न घेता तो ऑपरेट करण्याचा किंवा त्या प्रक्रिया स्वतःवरती करून घेण्याचा एक अवघड पाथ निवडण्यासाठी काहीतरी त्रास होत असेल. तो काय प्रोसेसेसमधनं जाता आणि काय त्रास होत असतो तुम्ही एक वेगळ्या बॉडीमध्ये ट्रॅप्ड असता त्यावेळेस? सो त्रास इन द सेन्स दॅट ओनली म्हणजे यू आर टॉकिंग अबाउट आवर सेल्फ की पॅरेंट्सला समजून घेण्यासाठी? स्वतःबद्दलचा म्हणजे स्वतःबद्दलचा काय त्रास होत असतो जे पालकांना कळलं तर त्यांना त्यांच्या मुलांना समजून घ्यायला सोपं पडेल. ओके, अंडरस्टँड. स्पेसिफिकली मानसिक ॲस्पेक्ट का शारीरिक ॲस्पेक्ट? मानसिक शारीरिक दोन्ही. ओके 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 दोन्ही ॲस्पेक्ट्स आहेत. म्हणजे मेंदूमध्ये सतत काहीतरी चुकीचं आहे पण मला एक्झॅक्टली त्याच्यावर बोट ठेवता येत नाही आहे आणि आता वर्षानुवर्ष झालेत. असं वाटत राहण्यानं जे डॅमेज तयार होत राहील ते. पर्सनली मी कधी सुसायडल थॉट्ससोबत हे केलेलं नाही आहे डील, कारण फॅमिलीमध्ये ऑलरेडी समबडी कमिटेड सुसाईड आणि त्यामुळं मला लहानपणापासून एक्झाम्पल समोर होतं की ओके त्यानं काही होणार नाही आहे माझं. पण मग माझ्याकडं ऑप्शन्स काय आहेत तो एक आस्पेक्ट आहे. आणि फिजिकली प्रत्येक गोष्ट म्हणजे इथं बसणं, मी
हे अशा पद्धतीनं बसलो हे चुकीचं आहे का, असे लोक असं बसतील का, किंवा स्वतःच्या चेहऱ्याला हात लावून केस लागत आहेत असे, माझे हातवारे कदाचित असे होत आहेत, हां मी चालतोय कदाचित असा हां सरळ चाल सेम लाईक कॉन्स्टंटली मॅग्निफाईंग ग्लासच्या खाली असल्यावर जसं वाटेल तसं. या करेक्ट, दॅट इज द करेक्ट थिंग आय थिंक शी टोल्ड. की म्हणजे तसंच की लाईक स्वतःसाठी पण म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की आम्हाला लाईक अनकम्फर्टेबल फिजिकली आणि मेंटली दोन्ही साईडनी होत असतं. कारण मेंटली कुठेतरी ज्यावेळेस आपण एज वाढतं त्यावेळेस बऱ्याच गोष्टी समजायला लागतात, तर मग त्या आपल्या मनासारख्या नसतात, तर मग ते खूप अनकम्फर्टेबल होतं. अँड देन इट इज लाईक की मी का इथे, वाय आय एम हिअर. मग देवाने जन्मच नाही दिला पाहिजे होता. जर द्यायचंच होतं तर जे आहे तेच करायचं होतं. सो मग ते मेंटली नेहमी असं म्हणजे ना डोक्यामध्ये खात असतं की म्हणजे का, वाय, आणि मग त्याचं सॉल्युशन काय आहे. सो मग जर ज्यांना माहितीच नाही असं काहीतरी असतं, देन दे माईट बी स्टार्ट थिंकिंग फॉर मे बी सुसाईड, ऑर मे बी स्वतःला कोंडून घेणं, किंवा मग ते डिप्रेशनमध्ये एकटं बसणं. सो मग त्या सगळ्या गोष्टी स्टार्ट होतात. आणि फिजिकली जसं मी म्हटलं की ट्रान्झिशन ज्यावेळेस आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं बिंग, ज्यावेळेस मी लहान होतो किंवा माझ्यासारखे जे असतात बिंग अ फिमेल, तर त्यावेळेस जसं मी म्हटलं की आम्हा लोकांना मासिक पाळी म्हण, किंवा मग दुसरं जसं आवाजामुळे, किंवा मग फिजिकली जे काही ग्रोथ होते इंटरनली बॉडीची, सो मग ते सगळ्या गोष्टी अनकम्फर्टेबल वाटाव्या लागतात. आणि मग ते त्याच्यामुळे लिटरली बाहेर पब्लिकमध्ये जाणं पण खूप अनकम्फर्टेबल वाटतं, कारण लोक जज करायला लागतात. कारण आमचं थोडा बोलण्याचा वेगळा, म्हणजे मी मुलीच्या आवाजात बोलतोय पण मी मुलासारखं बोलतोय राहतोय. सो इट इज लाईक दॅट. सो मग बोलणं म्हणा, किंवा मग ते चालणं असू दे, किंवा मग ड्रेसिंग सेन्स असू दे, किंवा मग देर आर लॉट ऑफ थिंग्स की ज्याच्यापासून खूप प्रॉब्लेम्स आम्हाला लाईक डिफिकल्टीज होतात जीवन जगण्यासाठी. सो मग त्याच गोष्टी आहेत. आणि मग त्याच गोष्टी ज्यावेळेस आपण पॅरेंट्सला डिस्क्लोज करतो, तर हीच जी आमची कळकळ असते ॲक्च्युली मनातनं, की मी फिजिकली नाही बरोबर, म्हणजे जे आहे ते आय एम नॉट सॅटिस्फाईड, किंवा मग मेंटली सुद्धा मला प्रॉब्लेम येतो. मग त्याच गोष्टी म्हणजे मग कुठेतरी ज्यावेळेस आपल्याला एखाद्याकडे अट्रॅक्शन होतं, आणि मग मी मुलासारखा राहतो, आणि मग त्याच वेळेस मग मला एखाद्या मुलीकडे अट्रॅक्शन होतं, तर मग ते एक येऊन जातं की म्हणजे बापरे, की म्हणजे असं काहीतरी अजून, हे तर होतंच स्वतःबद्दल तर होतंच, आता प्रेम पण मुलीवरतीच होत आहे. तर मग ते एक अजून एक कन्फ्युजन स्टार्ट डोक्यामध्ये यायला लागतं. मला माझ्याविषयी काय वाटतं हे मला एक्झॅक्टली सांगता येत नाही, पण मला इतर लोकांविषयी पण काहीतरी वाटतंय. हां, लाईक स्वतःचं तर कन्फ्युजन असतंच, पण मग त्याच्यानंतरला कुठेतरी दुसरी अजून एक हा ट्रॅक येतो ज्यावेळेस आपण एज वाढत जातं, तर मग ते पण एक येतं की म्हणजे काय नक्की. आणि देन मग मोठा प्रॉब्लेम हा असतो की म्हणजे समोरच्या व्यक्तीला माहिती आहे, म्हणजे ती कितीही मला मुलासारखी बोलते तरी दॅट गर्ल नो दॅट आय एम अ गर्ल ओनली. सो मग ते अरे बापरे, आता जर मी हिला जर असं सांगितलं तर मग ही मला कानाखाली मारेल, किंवा मग ही 10 लोकांना सांगेल, आणि मग काहीतरी भलतंच होऊन जाईल. मग ते एक पुन्हा दुसरं काहीतरी येऊन बसतं की बापरे बाप, असं झालं तर मग काय, मग तर आता मला जगायचंच नाही, किंवा मग तर आता मी बाहेर येणारच नाही लोकांमध्ये, बेटर आहे की मी एका घरातच. मग काही जण शिक्षण सोडून देतात, घरात बसतात, किंवा मग बऱ्याच गोष्टी, म्हणजे भीती. म्हणजे ही एक मला कधी कधी असं वाटतं की म्हणजे जो स्ट्रॉंग आहे तो इझिली करेल, सगळ्या गोष्टींना फेस करेल, बट जो इमोशनली, म्हणजे काही जण खूप इमोशनल असतात, तर ती व्यक्ती आय डोंट थिंक सो दॅट पर्सन, म्हणजे जर हे अशा गोष्टींना जर फेस करत असेल तर तो कुठेतरी कोमजून जाईल आणि एका साईडला जाऊन पडेल. इट इज लाईक दॅट. म्हणजे जेवढं स्वतःच्या आयडेंटिटीसोबत स्ट्रगल करतायत त्यात सगळ्यात मोठा पार्ट जो ज्याच्यासोबत भांडत राहावं लागतंय ते सोसायटी आहे खरं तर. म्हणजे तो जो इंटरनल जेवढा मोठा स्ट्रगल आहे त्याच्यापेक्षा जास्त मोठी फाईट बाहेर लढावी लागते, ज्याची खरं तर गरज नाही. म्हणजे खरं तर या आजच्या एपिसोडमधनं हे पण एक सांगण्याचा प्रयत्न आहे की ऑलरेडी त्यांच्या पर्सनल आयुष्यात सुद्धा ना तो एक खूप मोठा स्ट्रगल चालू आहे. ते स्वतः काय आहेत याच्याबद्दलचा एक तर झगडा करत आहेत, त्यात आपण सोसायटी म्हणून पण, आजूबाजूचे लोक म्हणून पण त्याच्यावरती कमेंट्स करायला लागलो, त्यांच्याकडे एका वेगळ्या विशिष्ट पद्धतीनं बघायला लागलो, काहीतरी हिणवून बोलायला लागलो, एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह त्यांच्याबद्दलचा बाळगला, तर त्यांच्यासाठीची ही जी पर्सनल जर्नी आहे, जी लढाई आहे, ती आणखीन अवघड करून जाणार आहे. तर त्याची खरं तर काही गरज नाही. म्हणजे आपण बाकी काहीही न करता खरं तर खूप मोठी मदत करू शकतो, कारण या गोष्टीमध्ये त्यांना आपण पर्सनली जाऊन काहीतरी एक वेगळी मदत करू शकू असं खरं तर काही नाही आहे, आणि ते अपेक्षाही नाही आहे. ती फक्त काहीही रिॲक्ट न करणं किंवा काहीही वेगळ्या पद्धतीनं त्याला वागवणं किंवा बोलणं हेही जरी केलं तरी मला वाटतं खूप मोठी मदत होईल, पण सगळ्याच लोकांनी करण्याचा प्रयत्न केला तर. मला याच्यामध्येच
बोलताना सोशल एक्सेप्टन्स बद्दलचा पण मुद्दा विचारायचा होता, की काय पद्धतीनं आता ट्रान्स लोकांना सुद्धा सोसायटीमध्ये एक्सेप्ट केलं जातं. म्हणजे आता तू सुद्धा ज्यावेळेस तुझ्या ट्रान्झिशनच्या फेजमध्ये आहेस, ज्यावेळेस तू मुलाकडून मुलीकडे ट्रान्झिशन करते आहेस, मग तू मुलीसारखे कपडे घालतेस, मुलीसारखी दिसतेस, मुलीसारख्या पेहराव करून बाहेर पडतेस, त्यावेळेस काय पद्धतीनं लोकही तुझ्याकडे बघतात आणि तू सुद्धा ज्यावेळेस मुलीपासून मुलापर्यंत जो ट्रान्झिशनचा वेळ होता त्यावेळेस लोक तुझ्याकडे कसे बघत होते आणि याच्यात एक्सेप्टन्समध्ये फरक झालेला आहे का ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम, की अजूनही त्याच पद्धतीनं लोक हिणवून बोलतात, वागतात, किंवा जॉबच्या ठिकाणी म्हणजे तो नोकरीसुद्धा करतोस तर तिथे काय असतं? म्हणजे नोकरीला अप्लाय करताना मला हेही विचारायचं की डॉक्युमेंट्सवर काय लिहून येतं तुमच्या? म्हणजे तुम्ही पुरुष म्हणून आयडेंटिफाय करता डॉक्युमेंट्सवर की स्त्री म्हणून करता, की ट्रान्ससाठीचं एक वेगळं डॉक्युमेंटेशन असतं? आणि मग ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण सोशल एक्सेप्टन्सबद्दल बोलू शकलो तर. लाईक सोशल एक्सेप्टन्समध्ये जसं तू नावाचं म्हणालस, सो बेसिकली ही सुद्धा एक ट्रान्झिशनचंच पार्ट आहे. जसं फिजिकली बॉडीवरती आपण ट्रान्झिशन करतोय, हां लिगल, सो Okay. बेसिकली त्या सगळ्या गोष्टी सुद्धा चेंज होतात. ओके. सो नाव द एक आता नवीन ट्रान्सजेंडर ॲक्ट आलाय 19 ना समथिंग लाईक. सो ॲक्ट आता रिसेंटली आला होता 1-2-3 वर्षापूर्वी. सो त्यानुसार एक ग्राउंड ब्रेकिंग जजमेंट होतं. त्यानुसार म्हणजे तुम्ही स्वतःला आयडेंटिफाय करू शकता की मी काय आहे. त्यानुसार एक ट्रान्सजेंडर पोर्टल आहे, तिथं जाऊन तुम्ही स्वतःला रजिस्टर केलं की ट्रान्सजेंडर ID कार्ड मिळतं. त्या कार्डचा वापर करून तुम्ही तुमचे बर्थ सर्टिफिकेट, शाळेची डॉक्युमेंट्स, आधार कार्ड, ऑल द डॉक्युमेंट्स यू कॅन चेंज. या सगळ्या बर्थ गोष्टी सर्टिफिकेट तुम्ही चेंज करू शकता. ओके. या प्रायमरी चेंज फक्त ट्रान्सजेंडर करता येतो. Okay. त्यानंतर मग डिपेंडिंग अपॉन तुमच्या समोर जो ऑफिसर आहे, दिस इज व्हेरी सब्जेक्टिव्ह नाव. तुम्ही जर सर्जरीज करून घेतल्या असतील तर तुम्हाला फर्दर ट्रान्सजेंडरमध्ये पण सिलेक्ट करता येतं की नाही स्त्री, मला माझ्या आधार कार्डवर स्त्रीच हवं आहे, ओके. ओके. असं तुम्हाला सिलेक्ट करता येऊ शकतं. पण तुमच्या समोर बसलेल्या ऑफिसरनं म्हणजे तुम्ही ज्या कुठल्या सर्जरीज केलेल्या आहेत त्यांना तसं कन्सिडर करायला पाहिजे. कारण ओके. ओके. सो इन शॉर्ट आता काही जसं वेळेस की ते करतात, काही वेळेस करत नाहीत. जर काही वेळेस officersना म्हणजे माहिती असेल, होल्डवर education टाकतात असेल तर. डॉक्युमेंट्स. सो बेसिकली आता इन माय केस लाईक इफ यू हॅव डन द सर्जरी, एनी वन सर्जरी ऑल्सो, सो आता मुंबई साईडला तरी, सो बेसिकली आम्हाला असं आहे की देर आर 2 वेज. फर्स्ट तुम्हाला ट्रान्सजेंडर सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायचं आहे, अँड देन आफ्टर दॅट यू हॅव टू अप्लाय फॉर द रिवाइज सर्टिफिकेट इफ यू वॉन्टेड टू पुट युअर नेम लाईक जेंडर ॲज अ मेल ऑर मे बी फिमेल. सो यू कॅन म्हणजे तुम्ही स्वतःला कन्सिडर करू म्हणजे जर तुम्हाला बिंग अ ट्रान्समॅन ऑर बिंग अ ट्रान्स वुमन, इफ शी वॉन्ट्स टू टेल हर आयडेंटिटी ॲज अ फिमेल देन शी कॅन. पण तिला मग ते तिचे सर्जरी डॉक्युमेंट्स द्यावे लागतात, परत रिवाईज सर्टिफिकेट लाईक दॅट. सो माझ्या केसमध्ये मी ज्यावेळेस अप्लाय केलं होतं तर मी डिरेक्टली रिवाईजसाठीच अप्लाय केलं होतं बिकॉज माझे ट्रान्झिशन झालं आहे कम्प्लिटली. सो वेन आय अप्लाय सो आय डायरेक्टली गॉट द मेल सर्टिफिकेट ओनली. सो देर आर 2 सर्टिफिकेट्स यू विल रिसीव्ह ऑन दॅट लिगल डॉक्युमेंट्स. सो बेसिकली वन इज द ट्रान्सजेंडर ID कार्ड, ज्याच्यामध्ये तुमचं प्रिव्हियस नाव असतं, नवीन नाव असतं, सगळं लिहिलेलं असतं. अँड द अनदर वन इज विथ द जेंडर, न्यू जेंडर, मेल. सो माझ्याकडे मेलची आहे. सो देन आफ्टर दॅट यू कॅन म्हणजे हे तर आत्ता आलं, त्याच्या आधी नालसा जजमेंट होता तर मी 2017लाच माझे डॉक्युमेंट्स चेंज केले होते. सो ॲज पर नालसा जजमेंट यू कॅन चूज युअर जेंडर. सो बेसिकली दॅट टाईम ओनली आय डिड ऑल द डॉक्युमेंट चेंजेस. सो आधार कार्ड म्हण, पॅन कार्ड म्हण, किंवा मग शाळेचे आपले जे 10वी-12वीचे असतात ते म्हण, किंवा मग बाकीचे इतर डॉक्युमेंट्स असतात, वोटर ID कार्ड, पासपोर्ट. माझा आजच पासपोर्ट येईल, मला आज कुरिअरचा मेसेज आला आहे की पासपोर्ट, ते माझं अडकलं होतं पासपोर्ट. मी त्या दिवशी गेलो, देन लकीली दॅट ऑफिसर वॉज व्हेरी नाईस. सो आय एक्सप्लेन्ड इन अबाउट माय सेल्फ की मी असं असं केलं आहे, कारण माझं नाव चेंज होतं. तर जो कसं झालं त्यांना असं वाटलं की माझ्या आईचं नाव माझं प्रिव्हियस नेम आहे. सो त्यांनी कमेंट टाकली होती की तुमचे जे पॅरेंट्सचं नाव चेंज झालं आहे त्याचं गॅजेट लावा. तर मी माझंच गॅजेट तिथे अटॅच केलं होतं. देन आय वेंट देअर, BKCला मी गेलो आणि देन आय एक्सप्लेन्ड हिम. देन आय म्हणजे मी त्यांना दाखवलं माझं ट्रान्सजेंडर ID कार्ड, सगळं मी त्यांना दाखवलं. देन ही गॉट टू नो की म्हणजे असं असं केलं. सो देन ही वॉज लाईक ओके ठीक आहे, तुमचं पुढच्या आठवड्यात येऊन जाईल, जा तुम्ही. मग देन नाव टुडे ओनली आय रिसीव्ह द नोटिफिकेशन. होल आहे इथं की सर्जरीची डेफिनेशनमध्ये म्हणजे व्हॅजिनोप्लास्टी सर्जरी आहे पण खूप इंटेन्स, खूप खर्चिक प्रोसिजर आहे. वर्सेस लेझर हेअर रिमूव्हल कॅन ऑल्सो बी कन्सिडर्ड ॲज अ सर्जरी.
बट ओके. इट्स मच मोर इझिली लाईक ॲक्सेसिबल. आणि स्वस्त असेल. हां, पण म्हणजे ओके. इन शॉर्ट नॉलेज. हम्म, म्हणजे इथे कुठे जर सगळं ओव्हरऑल जर आपण समराईज केलं तर पीपल शूड अवेअर अबाउट ऑल दिस थिंग्स, देन डेफिनेटली इट इज व्हेरी इझी फॉर एव्हरीवन. सो म्हणजे आम्हाला पण ते इझी होईल आणि समोरच्याला जर माहिती असेल तर त्याला सुद्धा इझी राहील की म्हणजे बाबा असं काहीतरी असतं. सो ते सुद्धा माणसंच आहेत, ते कोणी दुसरं कुत्रे मांजरी नाही आहेत. सो इट इज लाईक दॅट. हो, हो. So this is the main thing, that knowledge should be like everyone should aware about all these things. So this is the main thing. आणि राहिला प्रश्न जॉबचा, then as you said की मी आता जिथे जॉब करतोय, so I'm very lucky that I'm working in Godrej. So basically Godrej is the one organization, म्हणजे मी जेवढ्या कंपनीजमध्ये काम केलं, आय वॉज इन Accenture, I was in Concentrix, I was in here, I mean JLL also. Now I'm in a Godrej. So basically Godrej is the one company जी फॉर द ट्रान्झिशन, इवन फॉर अदर थिंग्स, म्हणजे आमची हार्मोनल थेरपी, आय मीन ट्रान्झिशनमध्ये जेवढ्या कोणत्या स्टेप्स आहेत, दे आर सपोर्टिंग ओके. फॉर फायनान्शियली ऑल्सो, म्हणजे फायनान्शियली ऑल्सो. एव्हरी मंथ वी आर सेलिब्रेटिंग द Q&A सेशन्स अँड ऑल, क्युअर अँड अनालिसिस, क्युअर अँड अनालाइजचे सेशन्स असतात आमचे. Okay. सो लाईक दे आर लाईक कम्युनिकेटिंग विथ द, म्हणजे वॉट द मोटो इज दॅट दे आर ट्राईंग टू कॉल पीपल दॅट दे शुड अलाय, म्हणजे अलाईज असले तर म्हणजे आम्हाला सुद्धा कम्फर्टेबल आणि तो कॉन्फिडन्स असतो काम करताना. सो इट इज लाईक दॅट. सो माझं जे ऑफिस, म्हणजे वेन आफ्टर माय ग्रॅज्युएशन जेव्हा मी कॉन्सेंट्रिक्समध्ये जॉबसाठी इंटरव्ह्यूला गेलो, त्यावेळेस आय वॉज व्हेरी स्केर्ड की म्हणजे अरे माझ्या डॉक्युमेंट्सवरती हे नाव आहे, आता काय होणार काय माहिती. कारण कसं होतं त्यावेळेस 10वी-12वीचे सर्टिफिकेटवरती नाव चेंज नव्हतं झालं. आलं की माझ्याकडे गॅजेट वगैरे बाकी सगळे डॉक्युमेंट्स पियुष दळवी होते, बट एज्युकेशन सर्टिफिकेट वॉज ऑन दॅट नेम, प्रिव्हियस नेम. सो बेसिकली मला ते कन्फ्युजन होतं, बट लकीली HR वॉज अवेअर की म्हणजे असं असतं. सो देन ही जस्ट टास्क मी द गॅजेट कॉपी अँड देन त्यांनी मग स्टार्ट केलं. बट असं म्हणजे आता जसं तू म्हणालास की वेगळा कोटा आहे का ट्रान्स व्यक्तींसाठी. सो देर आर, म्हणजे इट इज डिपेंडिंग, म्हणजे प्रायव्हेट कंपनीजमध्ये आता काय करतात की म्हणजे ते सुद्धा तुम्हाला चॉईस दिली आहे की तुम्ही स्वतःला, तुम्हाला मेल द्यायचा आहे, फिमेल द्यायचं आहे की ट्रान्स द्यायचं आहे. इट इज टोटली डिपेंडिंग अपॉन युअर सेल्फ. सो तिथे ना कॉलमच त्या लोकांनी टाकला ॲड, ट्रान्सजेंडर, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर. So you can choose. So now I am selecting male only because I have done everything and for me I am a male. Yeah. I know I am a trans man. But still, पण माझ्यासाठी मी एक पुरुषच आहे आता, कारण मला असं आतूनही वाटतं आणि मी आता फिजिकली पण आहे. सो इट इज लाईक की मी त्याच्यामुळे मेलच सिलेक्ट करतो सगळीकडे की मी मेल आहे. सो मग आता मला तरी आत्तापर्यंत तर कुठल्याही जॉबमध्ये कधीच प्रॉब्लेम नाही आला. दॅट आय एम लकी दॅट आय नेव्हर फेस्ड एनी इश्यूज. आणि जसं की मोठे हे कशिश फिल्म फेस्टिवल आत्ताच मुंबईमध्ये झालं, गोदरेज बहुतेक त्याच्या स्पॉन्सर लिस्टमध्ये होतं Yes, yes. कुठेतरी. It's So a very like inclusive they are workspace. supportive. Like Godrej is the one company like all over India. Godrej is the on the topmost company that they are जे इन्क्लुझिव्ह inclusive वातावरण आहे. आणि मेन थिंग इज दे आर सपोर्टिंग फॉर द ट्रान्झिशन, बिकॉज सगळ्या कंपनीज हायर करतायत बट पॉलिसीज नाही आहेत. आय वर्कड बिफोर ऑल्सो इन सम कंपनीज. तिथे इन्क्लुझिव्ह म्हणजे तुम्हाला हायर करणार सगळं होतं बट पॉलिसीज नाही आहेत. दे विल जस्ट हायर यू. हां, म्हणजे तिथे पण डिस्क्रिमिनेशन कुठेच नव्हतं, बट जे आमच्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे पॉलिसी. जसं तू जॉबला जातोयस एका ठिकाणी, तर तिथे तुला मेडिकल इन्शुरन्स आहे, बरोबर. दॅट सेम इन्शुरन्स आय एम ऑल्सो गेटिंग, बट त्याचा मला युजेस काही आहे कधी मला काही झालं तर. बट फॉर आर सेल्फ, फॉर ट्रान्समॅन, ट्रान्सवुमेन, आमचं मेन मोठं आहे आम्हाला ट्रान्झिशन करायचं आहे. फॉर दॅट आय ऑल्सो नीड अ सपोर्ट. सो तिथे आम्हाला ते मिळतं. इट इज लाईक दॅट. ओके. आणि तो एक पॉईंट आहे, काही मेडिकल हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीज, काही मेडिकल हेल्थ इन्शुरन्स प्रोव्हायडर्स, त्यांच्या म्हणजे इन्शुरन्स प्लॅनमध्ये हे पण असेल ट्रान्झॅक्शनचे एक्सपेन्सेस. त्यासाठी ते चेक करायला पाहिजे पण प्रत्येक वेळेस. मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा होता, म्हणजे तू मुलीकडनं मुलाकडून ट्रान्झिट केलं आहेस आणि तू मुलाकडून मुलीकडे ट्रान्झिट करतेस म्हणून, तर सोसायटली काय जास्त सोपं आहे? म्हणजे अर्थात दोन्ही पण गोष्टी अवघडच आहेत. म्हणजे मुलाकडनं म्हणजे तुम्ही जेंडरमध्ये जन्मला आणि ते बदलायचं म्हटलं की जे काही होणार आहे ते होणारच आहे. पण त्यातल्या त्यात काय
किती काय अवघड आहे आणि काय सोपं आहे. म्हणजे मला असं वाटतं की कदाचित मुलीकडनं जेंडर चेंज करून मुलाकडे ज्यावेळेस यायचं असेल त्याच कदाचित थोडं सोपं असू शकतं. कारण सोसायटीच इतकी आपण पेट्रियार्कल आहे आणि म्हणजे मुलगी होती आणि मुलगा झाला आहे पेक्षा मुलगा होता आणि मुलगी झाली आहे याच्याकडे बघण्याचा जो सोसायटीचा समाजाचा दृष्टिकोन आहे ना तो पण खूप वेगळा आहे. तर तुमचे स्वतःचे पर्सनल असे काही अनुभव आहेत का त्याच्या रिलेटेड? टू बी ऑनेस्ट की सोशल एक्सेप्टन्स बोललं आणि ट्रान्स वुमन आणि ट्रान्समॅनच्या बाबतीमध्ये लाईक जसं आता तू म्हणालास की मुलगा आणि मग ती मुलगी होणं, तर आय थिंक सो फॉर देम इट इज क्वाईट डिफिकल्ट. कारण आता कितीही आपलं लोकांचं माइंडसेट किती पण आपण शिकलो किंवा काही झालं तरी कुठे ना कुठेतरी मुलगा. सो मुलीचा मुलगा होणं ते लोकांना एक्सेप्ट करणं माइट बी इट इज थोडं सोपं आहे. बट मुलगा समाजाचं आणि प्रतिबिंब मुलगी आहे. होणं म्हणजे जर हां हे म्हणजे आपण जेंडर चेंज करण्याविषयी बोलतोय आणि त्यात सुद्धा एका मुलाला प्रेफरन्स असेल जर सोशल ॲक्सेप्टन्समध्ये, तर म्हणजे हे समाजाचं प्रतिबिंब आहे. ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बट आय बिलीव्ह की म्हणजे सोपं जसं तू म्हणालास तर थोडंसं म्हणजे अजून मला तरी तसंच वाटतं की म्हणजे आमच्या बाबतीमध्ये इट इज आहे म्हणजे ऑलमोस्ट इक्वलच आहे. बट स्टील कुठेतरी ह्यांचं थोडं जास्त डिफिकल्ट म्हणजे लोकांना एक्सेप्ट करणं ते. डिपेंड्स. म्हणजे काही लोक दोन्ही बाजूनी बोलतील. काही लोक स्ट्रिक्टली असं कसं करू शकतोस तू, तुला पुरुष म्हणून एवढे सगळे अधिकार होते आणि तू त्यांना सोडून दिलास का. काही लोक दोन्हीकडनं बोलतात. म्हणजे कसं एक्सप्लेन करायचं. It's साधारण okay. मुद्दा लक्षात Yeah. येतो आहे. Okay, good. येस, थँक्यू सो मच तुम्ही दोघेही आलात आणि इतका खरं तर क्लिष्ट वाटणारा सोपा विषय सोपा करून सांगितलात. म्हणजे खरं तर आम्ही याच पद्धतीनं लोकांना शोधण्याचा प्रयत्न करतो की हा विषय सोपा करून सांगतील. कारण इतक्या मिसकन्सेप्शन्स आहेत. इंटरनेटवर वेगवेगळी माहिती मिळते पासनं एकतर मला ती माहिती हवी आहे का पर्यंत जाऊन पोचतो आपण. तर ते खूपच त्यात अडकतो आणि थँक्यू सो मच तुम्ही दोघेही आलात. तुमची पर्सनल जर्नी शेअर केली, एकूण तुमचे अनुभव सांगितलेत आणि ट्रान्सजेंडर, ट्रान्समॅन आणि ट्रान्स वुमन हे फक्त हिजडा आणि यांच्या पलीकडे सुद्धा काय असतात हे समजावून सांगायला मदत केली. कारण जे काही भरपूर गोष्टी हो. नॉन बायनरी लोक हो. ज्यांच्याविषयी म्हणजे आपण भारतामध्ये फार कोणी बोलत नाही आहे Yes. अजून तरी. येस. तर येस, थँक्यू सो मच तुम्ही दोघे आलात आणि मला असं वाटतं की ह्या थोडी माहिती मिळूनच आपण फार खरं तर आपण पर्सनली जाऊन काही मदत करू शकत नाहीत त्यांना. म्हणजे खरं तर ही जितकी इंटरनल त्यांची लढाई आहे, इंटरनल फाईट आहे, त्याच्यामध्ये त्यांना स्वतःसाठीचे काही निर्णय घ्यावे लागतील. पण त्यात आपण एक वेगळे दृष्टिक्षेप टाकून त्याच्यावरती अडथळे तर आणत नाहीत ना, हे फक्त बघून तपासण्याची गरज आहे आणि मला वाटतं तेवढं आपण नक्कीच करू शकतो. तर थँक्यू सो मच तुम्ही दोघेही आलात आणि तुम्ही हा एपिसोड पाहिलात. येस, धन्यवाद. लो बसावा.